तुम जहाँ रुकी थी ना, सही होता। हेलो। काय सुना ना उठा। हाँ अंदाजा वाली ये काम करते लिए कैमरा चलाते लिए फोन आते लिए तो हमारे जैसे कुछ चाहिए अभी तक। हेलो। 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 हाँ सर। ठीक। ऑडियो आ रहा है ना? हाँ तो नंबर नंबर देखा वही वाले मोबाइल व्हाट्सएप करो। ये मोबाइल साथी से नहीं व्हाट्सएप बना के तुरंत हम फोन कर देते हैं। बिल्कुल जान हाँ कर रहे भजन। बिल्कुल जान
ठीक है, भजन है सर। ये अपने अभी तो फर्स्ट क्लास का आईडियो आ रहा था, तो अभी भी आईडियो आ रही है तो दे दीजिए। पहले हम लोग क्लियर है, मेरा तो आईडियो सही आ रहा है। बहुत ज़्यादा सबका पब्लिक का भी जाने लगेगा। पहले चेक मेरे तो हम अपने मिक्सर प्लेयर में आईडियो सही लग रहा था तो पूरा सबका जाने लगेगा। उनको सोचना चाहिए ना, इतनी देर हम लोग भैया हम आईडियो लगाए, मेरे मिक्सर में आईडियो आ रहा है तो मिक्सर से नहीं दिखेगा। मेरी आईडियो सही था, मतलब आईडियो के चक्कर में रहेगा। आउटपुट का तो कोई मतलब ही नहीं है, वो हमें जो देगा वही ना लेंगे, वो हमें जो देगा हमसे इनपुट आउटपुट से मतलब है, जो हमें देगा वही लेंगे। अभी कोई हेलो हेलो, माइक टेस्टिंग 1 2 3 हेलो। नहीं आ रहा आईडियो, नहीं आ रहा। हेलो हेलो, हरि ओम, हेलो। स्वामी गुरु महाराज की जय।
आइडिया आ रहा है कोई कुछ माहिती हेलो हेलो आया नहीं ना हरिओम माइक टेस्टिंग आ रहा उससे बोलिए नहीं नहीं एकदम नहीं आ रहा वो अंदर कहीं ज्वाइंट नहीं है डायरेक्ट इनका एक कोई ज्वाइंट नहीं वो लग रहा है जो सही है अभी तक अभी थोड़े दिन पहले तक सही था जो नहीं मेरे पास आइडिया नहीं देखा ही है श्री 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 विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की प्रथम जाऊन स्वाम्याला आगमन झालं असा आता स्वाम्याने दिव्य हस्तानं
परमपूज्य विद्याधिराज श्री तीर्थ स्वाम्यालय फोटोक पुष्पहार आणि मंगल आरती स्वाम्याला हातानं समर्पण जाता. कार्यक्रम आम्ही सुरुवात एक वेदघोष वैदिक वृंदानं वेदघोषाचं चालन करून देऊ का म्हणून त्यांनी विनंती. वैदिकांक धन्यवाद. आता गुरुस्तुती हेग्गार गुरुराज पै आणि हांगेले ती माना गुरुस्तुती चोलो देव का म्हणून तांगेले विनंती. विद्याधिनाथं विजयाक्षरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं ईशप्रियं सद्गुणशीलवन्तं संपत्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. भूप्रोढभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं
परतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोत्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं संपत्प्रदायकं विनिर्मितं विगिरीशेन मध्वमाधव भक्तिम्। गुरुस्तुती अंगुल हँगील आहे एगार गुरुराज पैनिकी माग धन्यवाद समर्पण करता आता आम्ही कार्यक्रम स्टार्ट करण्यासाठी आपादमौलिपर्यंतं गुरुनाम आकृते स्मरे तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्धन्ति मनोरथः ब्रह्मांता गुरव साक्षात् इष्टं देवं श्रीपतिः आचार्य श्रीमदाचार्य सन्तु मे जन्म जन्मनि श्री गुरुभ्यो नमः हरि ओम। प्रथम जाऊन काशी क्षेत्राचो प्रधान देव बिंदू माधव काशी विश्वनाथाले चरण कमला नमस्कार करून आमगे वाराणसी मठाचो आराध्य देव लक्ष्मी नारायण चरणात नमस्कार करून संस्थानात आराध्य देव रामदेव वीर विठ्ठला चरणात नमस्कार करून गुरु परंपरेचे सर्व गुरुवर्या चरणांत वंदन करून प्रातस्मरणीय वृंदावनस्थ विद्याधिराज तीर्थ स्वाम्याले वृंदावनाक नतमस्तक जावन व्यासपीठारे विराजमान जावन आशिल्ले आमगेल पीठाधिपती परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याल चरणाक नमस्कार करून आम्ही हे कार्यक्रम स्टार्ट करण्यासाठी प्रथम जावन आईल सर्वांक स्वागत करच्याक आमगेल वाराणसी कमिटीचे अध्यक्ष जावन आशिल्ले शांताराम भटमामान येवन स्वागत करता म्हणून तांगेली विनंती। परम पुण्यमय काशी क्षेत्रांतले श्री बिंदू माधव देवाकर विश्वनाथाकर श्री लक्ष्मीनारायण रामदेव वीर विठ्ठलाकर नमस्कार करता। सर्वज्ञ पितारी विराजमान झालेले परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक नमस्कार करून व्यासपीठार उपस्थित आलेले गौरवान्वित हांकां तशीच सभेंतू आशिल्ले सर्व देव गुरु आराधक भक्तांक वंदन करता। परमपूज्य परंपरेच्या 23वे पीठाधिपती वृंदावनस्थ श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वाम्याने अभिवंदना दिवस आहे 26/2/1967 रविवार अभिजित शुभमुहूर्तावरी श्रीमद द्वारकानाथ तीर्थ स्वाम्याने प्रणव प्रदोष देऊन हांकां शिष्य स्वीकार केलेलो 5/1973 गुरुवार पीठारोहण केले नंतर धार्मिक शैक्षणिक सामाजिक सुधारणेतून पराकाष्ठेचे उत्तमोत्तम कार्य करत घन विद्वांसक गौरव करून विंगड प्रदेशांतोरपचे आमगेले मठाचे शिष्यवृंदांक एककडे हाडचे घनकार्य केलेले स्वाम्याने आज आम्ही उद्घास करताचे शिष्यवर्गार हृदयांतू आशिल स्वामी हे ज्ञानमार्गान तेजस्वी नंदादीप जाऊन तांगेले कार्यकिर्दीतून अनेक शाखा मठ निर्माण करून ध्रुव नक्षत्रावरी विजृंभित झालेले स्वामी ते कर्मकांडांतू अतीव आसक्ती आशिल्ले आनी अनारोग्य संदर्भाचेर बी फाटीची दूख आसतानाही नित्य नैमित्तिक कर्मांतू व्यत्यास जायनाशी पूजा कार्य केल्या अनेक विष्णू क्षेत्र संदर्शन केलेले हानी अत्यंत दुर्गम कष्टसाध्य गंडकी दामोदर कुंड यात्रा 1998 पूर्ण
तपस्वी मनस्वी यशस्वी परंपरेच्या तिसरे स्वामी श्री जीवोत्तम तीर्थ स्वाम्याने थंच्यान हाडिले वीर विठ्ठल पुन्हा थंय अभिषेक करून तृप्त झाल्याचे तांगेले मार्गदर्शनाजी आणि उपस्थित अनेक कडेनं यज्ञयाग झाल्याचे परंपरेच्या तयार स्वाम्याने आणि दोन्ही शिष्य स्वाम्याने वृंदावन जीर्णोद्धार केले स्वाध्याय आणि धार्मिक आचरणेचं बहुमुख साधन केलेले स्वामी ते तपोनिष्ठ परमपूज्य श्रीमद विद्याधिराज स्वाम्यांनी अत्यंत उत्तमोत्तम केलेल्या कार्य म्हणाली समाजोद्धार धावका म्हणणे उत्कट इच्छेनं बहुमुख प्रतिभेच्या गुणवंत शांत सदा अध्ययन निरत हितभाषी शिष्यांक उत्तराधिक म्हणून स्वीकार करून समाजाक महत्व उपकार केला आज हे समारंभांतून विराजमान विद्यमान श्रीमद विद्याधीश स्वाम्यांका हांव हृदयपूर्वक स्वागत करता व्यासपीठार उपस्थित आशिल्ल्या सर्वांका स्वागत करता सर्व ब्राह्मण वर्गांका स्वागत करता आयज हे गुरु अभिवंदना समारंभातून उपस्थित सर्व समाज बांधवांका स्वागत करता वृंदावनस्थ ओड स्वाम्यांक याद करता तांकां अभिवंदन पूर्वक नमन करून सर्वांक नमस्कार करून म्हजे दोन उतर राबयता स्वागत करले शांताराम भट का धन्यवाद आता परम पूज्य स्वाम्याने पाद्य पूजा प्रथम जावन वाराणसी कमिटीचे अध्यक्ष आशिल्ले शांताराम भटमाम आणि गोपाल कृष्ण शानबाग हांनी नेरवेरून दिवका म्हणून तांगेले विनंती परम पूज्य स्वाम्याने वही चातुर्मासू हांग वाराणसी तू एक व्हड पर्व काल म्हणून हांव सांगच्या इच्छा पडता कसं जाल्यार म्हळ्यार तुमकां सर्वांकूच आमगे मठ स्थापन जावन 550 वर्सां आतां जातेर आसा ताचे लागून गुरु परंपरेचे आमगे चातुर्मासू आमगे विद्याधीश स्वाम्या चातुर्मास गुरु परंपरे भितर 550 ते चातुर्मासू हो म्हणून घेता आणि ताका लागून आमगे स्वाम्यार एक संकल्प रामदेव विठ्ठल करून दिते आसा 550 कोटी रामतारक जप 120 सेंटरांचो आणि एक ताचे उपकेंद्र म्हणून एक 100 उपकेंद्रा भितर हे आता चालू आसा आम्ही एक अंतिम घट्टाक पावल्याची म्हणून हो एक पर्वकाला चातुर्मास म्हणून म्हाका म्हणच्याक आमी शिकवता तशी जी सहज जावन केन्नाची पर्वकाल म्हळ्यार नवरात्रींतू देवाल पर्वकाल म्हणटाची एक दीपावली टायमार दशमीक एक पर्वकाल म्हणटाची सुमार पर्व अक्षय तदीक जावं पर्वकालो तशी हे एक पर्वकालाचे चातुर्मास जावचे आमगे समाज बांधवाक एक व्हड भाग्य सुमार गांवतल्यान पुरा येवन हांगा स्वाम्याली देवाल सेवा करून गेल्ले आसाची भारी खुशी खबर म्हणून तुमकां सांगच्याक एक इच्छा पावता मुखावे दिवसांतू तुमकां सर्वांकूच आसा नोव्हेंबर 27 दाखोवन डिसेंबर 7 पासून आमगेले पर्तगाळी मठांतू हाची एक 550 वर्सांची एक व्हड महोत्सव जावचे आसा आता तुमकां तसं पयलीं आमी स्वाम्यान आमगेले हांगा चातुर्मासा बशी दिवस ताजे इन्विटेशन सॉफ्ट लॉन्च केले दिल्ले आसा आता सर्वाले आमी 120 सेंटरां दाखोवन आमगे एड्रेसीस पुरा कलेक्ट जावन गेलो आमी भटकळांतू आमगेले शाखा मठान स्वाम्या शाखा मठान थंय आमी कलेक्ट केले आसा तांगे पुरा एड्रेसाक आमगे इन्विटेशन प्रिंट जाल्या नंतर ताका आमी तांगेले एड्रेसाक ते पावोवचे वरची वेवस्था आमी करते आसाची सो हे एक फावटी इन्विटेशन पाविल्ले नंतर तांत आशिल्ले पुरा विशय तुमी मनन करून
तुमकां त्या टायमार परत गाडी पावचे तुम्ही केन्ना पावचे केन्ना कितले दिवस रावचे आनी कसं सेव करचे म्हण बद्दल पुरा तांचो डिटेल दिल्ले आसा तर इन्विटेशन पाविल्ले नंतर तुम्ही एक ताजे बद्दल अवलोकन करून घेवचे हाडना सो असं एक सुसंदर आमकां मेळ्ळें आमगे समाज बांधवाक एक व्हड आमगेलें पुण्य म्हणलें करून हांव तुमकां सांगचे इच्छा करता आता मी वैयक्तिक तर्फेन हांव एक सोम्यान एक पादपूज करता म्हणून विनंती करली त्या म्हाका सोम्यान अनुग्रह केल्या मी एक पादपूज आतां हांव करच्याक इच्छा पावता
कुछ भी नहीं कर रहे हो सही, सब कुछ सब लगा हुआ है, सब कुछ सही। 61 जो आ रहा है वही मेरे पास आ रहा है। हाँ तो भैया हम लोग कुछ भी नहीं किए, हम लोग छुए तक नहीं है। अच्छा बोल दे रहे, अब आप डायरेक्ट बोल दीजिए फ़ोन करके। हम बोल चुके हैं। नहीं अब बाबा के पास है, फ़ोटो इस रहे कोई और करो, फ़ोटो इस रहे। पाद्यपूजेचे कार्यक्रम झाला असा आता ठीक है कर रहे। म्हणजे विद्याधिराज स्थित स्वाम्याने गुरु गुणगान करता म्हणून हांव विद्वान रामकृष्ण भटमा बेंगलोर हांगेलेकी विनंती करता। हेलो जी सर आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां दे रहे हो, एक सेकंड लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो एक नमाम्यहम् मिनट के दे रहे हैं। हाँ बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमत्स्मरणात् भवेत् तपस्वाध्याय शुश्रूषा कृष्णपूजा रतं मुनिना विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट् चक्रवर्तिनं द्वारकानाथतीर्थाननुग्रहसमुद्भवं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याभिवृद्धये आपादमौलिपर्यन्तं गुरूणामाकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। प्रप्रथम हांचे क्षेत्राधिपती बिंदुमाधवाल स्मरण करताची पर्तगाळी मठाचे उपास्य देव रघुकुल सोम जगदभिराम लोकाभिराम श्री रामालय स्मरण करताची काशी विश्वनाथ हालदलरीचे स्मरण करताची श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे हम दे रहे रुकिए। प्रथम पीठाधिपति नारायण तीर्थ स्वामी नारायण तीर्थादारभ्य प्रकृत पीठाधिपति परम पूज्य विद्याधीश तीर्थ स्वामी पर्यंत है अविच्छिन्न भव्य परंपरेचे सर्व स्वाम्याला मनसा वंदन करताची आईच्या दिवसाक दोन उत्तर गुरुगुण गान परम पूज्य विद्याधिराज तीर्थ स्वाम्याला एक गुण कीर्तन करता म्हणून हा भांगा उपस्थित असत आणि आम्ही सर्व लोक एक अभिवंदना कार्यक्रम म्हणून ह्यो भांगा गांतून घेतलेला असत सर्व ताजी कधी हंगामी उपस्थित असायचे आत्ता गुरुस्तुती केली तदनंतर शांताराम भटमामान तांगेल स्वागत भाषणांतलरीची संक्षिप्त दावून परमपूज्य विद्याधिराज तीर्थ स्वामींनी केलेले साधन सर्व त्यांनी संक्षिप्त दावून वर्णन केलं आणि परत हाव त्या सांगल्यारी चरवित चरवण जाता धडरी गुरु गुण गान आम्ही वापास वापास करता एक पंत केल्यावर बी वापास करता कारण कसं म्हणाले मनोविशुद्धी चरितानुवाद आम्ही गेले अंतःकरण शुद्ध गाव का म्हणलं रे चित्त शुद्धी गाव का म्हणलं मन शुद्ध गाव का म्हणलं गुरु गुण गान करता म्हणताची गुरु चरित्र त्यांनी केलं तसं साधना तपस्सा आम्ही स्मरण केल्यावर पुरा गुण संकीर्तन केल्यावर पुरा आम्ही गेलं मन असेल कालुष्य अशुद्धता सर्व वचून शुद्धता येता त्या दृष्टीनं आमगेल योग्यता अल्प परमपूज्य विद्याधिराज तीर्थ स्वामी योग्यता अपार अनेक सद्गुणाच्या आकर आणि सद्गुणगण धाम तसल अनेक गुणांत आम्ही केलं गुण चिंतन केल्याने आमगेल मन शुद्धी जाता कृष्ण गीतेंतू तीन तऱ्हाचे तपस्य कोरका म्हणून सांगतात एक संत श्रेष्ठ संत दाव का म्हणतात कसं दाव का
केवळ काषाय वस्त्र धारण केलेलं मात्रानं संत रायना, कौपीनं धारण केलेलं मात्रानं संत रायना, एके दंड धारण केलेलं संत रायना, संन्यासी रायना. तो संन्यासी दाव कादलरी संत दाव कादलर तपस्या राय. विद्याधराज तीर्थ स्वामी आमक पळेत म्हणतात तांगेले दर्शन घेत म्हणताना तांगेले मुखारविंदांत आमक तेजस अभिव्यक्त जाता, दिव्य तेजस. त्या तेजस्साचे अभिव्यक्तीक कारण तांगेले भितर आशिल्ले अगाध तपस्या. कृष्णाने सांगितले 3 तऱ्हाचे तपस्या त्यांनी अक्षरशः परिपालन केला तांगेले जीवनात. एक तपस्या खंचे म्हणणारी शारीरिक तपस्या, दुसऱ्याचे वाङ्मय तपस्या, तिसऱ्याचे मानसिक तपस्या. तिन्ही तऱ्हाचे तपस्या त्यांनी परिपालन केला. शारीरिक तपस्या म्हणजे कसं नाही, देवद्विज गुरुप्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यम अहिंसाच शारीरम तपमुच्यते. मुख्य शारीरिक तपस्या अंतर्गत शौच, अंतरंग शुद्धी, बहिरंग शुद्धी. आजीवन परमपूज्य विद्याधराज तीर्थ स्वामी बहिरंग शुद्धी आणि अंतरंग शुद्धीला प्रामुख्य दिला, प्राशस्त्य दिला. अंत्यकालपर्यंत अंत्यश्वासपर्यंत तांगेला अनवळपणा, तांगेला आचार शुद्धाचार कसा असा त्या परिपालन केला. एक आम्ही उद्दा स्वीकार करता जाल्यार तांणी ल्हाव उद्दा स्वीकार करता. आमकां ताण लागल्यार केदन जाल्यार आमी उद्दा पिव्यात, कसं नाही खाव्यात जाल्यार स्वाम्याक तशी ना. ताण लागल्यार न्हवका न्हाल्ली शिवाय कसं नाही आहार स्वीकार करचे तशी ना. त्या एक शारीरिक तपस्या, शौच इतलं मात्र नाही, ब्रह्मचर्य, अखंड ब्रह्मचर्य, आजीवन नैष्ठिक ब्रह्मचर्य त्यांनी परिपालन केलं. ह्या एक संताक दावका जाल्यार कसले गुण. दुसऱ्याचे शारीरिक तपस्यांत मुख्य गुण खंयचे म्हणणारे तितिक्षा म्हणतात. तितिक्षा म्हणजे शीतोष्ण सुख दुःख आणि सहिष्णुत्व म्हणतात. आमचं त्या कोणाचं ना सामान्य आमचं मनुष्यांका कितलेची सुख, कितले शैत्य असो, कितले औष्ण्य असो, धर्माचरण करची दीक्षा आमकां ना, संतांक ते असतात. ह्या तितिक्षा म्हणलेले कोण एक सांग दृष्टांत दिवचे जाल्यार आम्ही बद्री वचून असताची यात्रा करता. त्या शैत्य इतले शैत्य असते की म्हणल्यार थंय वचून अलगनंदांत गंगा स्नान करता म्हण संकल्प असता जाल्यार त्या शीं पळयन तक्षण आमच्या नाते दिसता. तितलं शीं तितलं शैत्य असता. आम्ही कसं करतात म्हणाले स्नान करून अशी परत वापस येतात. कोणी विचारले रे तू स्नान केलं अलगनंदान, पण विचारले रे आम्ही कसं म्हणतात ना मस्त शैत्य असेल जाय ना काय अलगनंदान स्नान करते. तू स्नान केलं बाई, हाव स्नान केलं तसं हाव तुका अपुडता म्हणजे मी स्नान झालं, तेरा स्नान ही मेरा स्नान म्हणतात. त्या शैत्य आमचं सहन करून घ्यायचं नाही ना. त्या तितिक्षा आमच्या लागतो. परमपूज्य विद्याधराज तीर्थ स्वामीला आमचं त्या तितिक्षा गुण आमचं दिसतात. कारण त्यांनी गंडकी यात्रा केली. इतलं वेदर कंडिशन एक्स्ट्रीम कोल्ड, तसं वेदर कंडिशन असल्यावर केलं थंय वचून यात्रा करूची मात्र नाही, थंय तांच्या आचारावर केन परिपालन करताची. रामदेवाक दामोदर कुंडपर्यंत होरनो त्या शैत्य आमचं त्यांनी स्नान करून घेऊन देवपूजा केलेल्या आहे. ह्या तांच्या तितिक्षा म्हणून गुण घेतला जाता. आमको कोणाकाची त्या तितिक्षा गुण या ना तसं श्रेष्ठ संत ते तपस्वी अनेक बडे. आमका एक दिवस ताप आयला रे आम्ही असे कर्माचरण पुरा सोडून निघताच. आज कसं हुशार ना ताप आयला म्हणता संध्याकाळी गुण घेतला निघले. तरी विद्याधराज तीर्थ स्वामी अंत्य आजीवन तांका असाध्य फाटी दुखी वेदना असाध्य पीड असेल फाटी. तर एक दिवस रामाल पूज सोडली ना, एक दिवस बी सोडी रामाल पूज निरंतर रामपूज करून कितले शारीरिक जाऊन कितले अनारोग्य पीडित जाल्ल्यावर केला रामाल पूज सोडचे ना. नित्योन जाल्यार रामाल पूज त्यांनी केलेला एक काळात तितले वेदना असल्यार आम्ही त्याला निघताची जाल्यार राम आपलीच जाव का नित्योन त्यांनी रामाल पूज केलेला. हे तांगेले शारीरिक तपस्या, एक शारीरिक तपस्या, दुसऱ्याचे वाङ्मय तपस्या. कृष्णान सांचे वाङ्मय तपस्या अंतो स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तपमुच्यते. निरंतर स्वाध्याय अभ्यास. परमपूज्य स्वाम्याना निरंतर ह्या केला आजीवन. निरंतर शास्त्राचे अध्ययन, वेद वेदांताचे अध्ययन, आगमाचे ज्योतिषशास्त्राचे अध्ययन, निरंतर देशाचे प्रख्यात प्रसिद्ध पंडितांनी त्यांनी पाठ घेऊन शिक्षण घेऊन अध्ययन करून एक अगाध पांडित्य त्यांनी संपादन करून घेतलं.
स्वाध्यायदलची आम्ही पापायला आम्ही निघताच आम्ही कसं नाही वाजी नाची जरूर मानकरी म्हणताच नाका हुशार नाही कसं नाही वाची नाका थल्ल्या वाजल्यार झाल्या बलरी विद्याधराज देवचे स्वामी त्यांनी नित्य पाठ ऐकायला बलरी असा हे आम्ही हाव पडेल ना हाव सांग बलरी बँगलोर आणतो मी गेल्या महान तो राधाकृष्ण भगवान मठ आणतो बँगलोर आणतो असिलो त्या काळात 79 आणतो 1979 आणतो विद्याधराज देवचे स्वामी चातुर्मास्य 4 महिने स्वामी बेसिले केदा आपण 30 रुपये असा त्या काळात विद्याधराज देवचे स्वामी आता पाठ करता म्हणजे शास्त्राचे पाठ त्या काळाचे प्रख्यात विद्वांस प्रगल्भ प्रकांड पंडित अभिनव बाणभट्ट म्हणून प्रख्यात कवी कसले गलगली पंढरीनाथाचार्य मनासी भूषोळीचे तो स्वाम्याक पाठ करीत असे त्या काळात मी गेल्या म्हणताना सांगितलं स्वामी नित्योन पाठ घेत असे नित्योन 30 रुपये पाठ ऐकण्याशी गोष्ट असेल स्वाम्यांना नित्योन ते पाठ निरंतर चलत असतात स्वाध्याय हे वाङ्मय तपस्या शास्त्र शिक्षण घेऊ का त्या आम्ही अभ्यास करू का आणि 4 लोकांचे विचार पाहू का हे सांगितले कन्सर्न नसेल ह्याची पंडितांना सांगितलं तपस्सू म्हणजे विद्याधिराजाला तपस्वी नंतर लागेल त्या पंडिताला सुद्धा असले विद्वन मान्य असामान्य म्हणजे विद्याधिराज स्वामी तशी शारीरिक तपस्या वाङ्मय तपस्या आणि मानसिक तपस्या लरीची मनःप्रसाद सौम्यत्वम मौनम आत्मविनिग्रह मौन मौन म्हणजे थंड गोष्टी म्हणत नाही मौन म्हणजे मननशील कोण असतात म्हणून विद्याधिराज स्वामी निरंतर त्या पांडित्य असील निमित्तानं त्यांनी निरंतर मनन करत असेल आता त्यांनी मौन तिथला आम्ही मननशील जाताची तिथला आम्ही मौन जाता आणि आत्मविनिग्रह मुख्य गुण आहे निरंतर आत्मनी परमात्माला वैरी मन जवळ घेऊन तल्लीन तन्मनस्क राहून त्याने पूज करायची ह्या एक मानसिक तपस्या अशी कृष्णान सांगे तिन्ही तऱ्हाची तपस्या त्यांनी आजीवन परिपालन केला टाका त्यांनी एक श्रेष्ठ तपस्वी त्या तपस्या असील निमित्तानाची त्यांनी तेजस्वी असल एक त्या तेजस्वी तपस्वी दाऊच्या वचून त्यांनी यशस्वी झाले असं विद्याधिराज देवचे स्वामी गुण त्यांच्या जीवनात अनेक लोकांसोबत असून एक एक अनुभव असतात तर आम्ही आमच्या भालगड्यात सांगितलंय त्या गुणाच्या आम्ही ऐकून घेऊन हा एक दोन सांगितलं गुणगान म्हणजे जत्रा करत असत अनेक विशेष गुण शिष्य वात्सल्य प्रायः कर्तकाळी मठाची पाठशाळेत अध्ययन केले सर्व विद्यार्थी अनुभव जाऊन असतात ಈಗ ಆಂಧ್ರದಲ್ಲಿ 1975 ಕೊಂಡು 1979 ತೈ ಪರ್ತಗಾಳಿ ಮಠ ಅಂತೂ ವಿದ್ಯಾಧರಾಜ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿನ ಅಸ್ತಂತ ಈಚಿ ವೈದಿಕ ಶಿಕ್ಷಣ ಗ್ರಹಣ केलेलं निघाला आणि ನಾನು सांगते स्वामी शिष्य वात्सल्य कशी शिष्य वात्सल्य त्या काळात 75 मध्ये पರ್ತगाಳಿ मठ कसं नाही ना रान शौचालयाची बाहेर नाहीतल्या वचून शौच करत तसं परिस्थिती असेल आणि ನಾನು ಕೂಡ सांगते आमची त्या काळात विद्यार्थी 50-60 विद्यार्थी अध्ययन आहे तरकारी समा मिळणार स्वाम्यानं बारा 2 बनता बेळगावाच्या व्यक्त करतात तसं एक श्रेष्ठ गुणाचे स्वामी आमचं मिळलेलं आमचे भाग्य आईच्या दिवसात काशी हे गोकर्ण मठांतून आम्ही सर्व उपस्थित झाले तांगे गुणगान करचे कसं काकताळी म्हणले काशी विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांना 1975 मानतो पंचशताब्द महोत्सव केले पंचशतमान महोत्सव 73 तांगे पीठारोहण झाले 2 वर्ष नंतर पीठारोहण झाले 2 वर्ष अंतुची त्यांनी ह्या काशी गोकर्ण मठाचे जीर्णोद्धार करून तदनंतर पंचशतमान महोत्सव केले पंचशताब्द महोत्सव विजृंभणे वैभवा त्या काळा वैभवारी उत्सव झाले आईच्या दिवसात पडे 50 वर्ष नंतर पुन्हा
आमगेले विद्याधीश तीर्थ स्वामी हे 2025 हंग काशीचे गोकर्ण मठ पुनः जीर्णोद्धार करून मुखारात सार्ध पंचशतमानोत्सव करचे पाहिजे असले गुरुना घालेल तसल मार्गांतूची गुरु मार्ग अनुसरण करताची तकाची एक निसंशय जाऊन सांगेत विद्याधिराज तीर्थ स्वामीला आजीवनाचे तपस्याचे फलाची तांगेले एक प्रतिरूप दावून आमका आईच्या दिवसात विद्याधीश तीर्थ स्वामी मेळला पण मला अतिशय अशी तांगेले तपस्या तितले आम्ही गुणगान केलेले कमी जाता त्या सागर आणतो आम्ही एक बिंदू मात्र घेऊन आम्ही कृतार्थ लागायला म्हणून सांगताची परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वामीला अनुग्रह आमका असता विद्याधिराज तीर्थ स्वामीला झालेली अनुग्रह आमच्या सर्व लोकांमध्ये असता म्हणून ह्या संदर्भाचेरी प्रार्थना करताची इथे दोन्ही वाक कुसुमा रामदेव वीर विठ्ठलाल संविधानांत अर्पण करता श्रीकृष्ण जय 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 गुणगान केले विद्वान रामकृष्ण भटमामाक वंदन करून आता नादवेद ब्रह्म एक संस्था बेंगलोरची आणि एक विद्याधिराज स्वाम्यालय वयर एक पद बरेलें आसा गुरु भकुतियु अनुदिन बेके मनेगे बेके मनाय बेके मनाय म्हणजे पद बरेलें आसा बेके मगे म्हणून बरेलें आसा ताचे लिरिक्स हेग्गार गुरुराज पैन बरेलें आसा आनी ताचे पद रघुनंदन भटमामान केलेलें आसा ते एक सॉंगाचे एक ताजे हांगा स्वाम्याला ताजे रिलीज करता म्हणून तांणी घेवन आयिल्ले आसाची ते कार्यक्रमाक तांणी गोर दिवका म्हणून तांगेले विनंती
नादवेद ब्रह्म संस्थेच्यान गुरुपद भारी चंद्रितीनं रचन केले आसा तांगेले संस्थेचे सगळे टिमाक धन्यवाद सांगते री आता मुखावेर कार्यक्रम वाराणसी मठाच्यो नवीकरणांतून मस्त लोकांले सहकार दिल्ले आसा हांव तांगेले केलो लोकांना द्रव्य रुपान दिल्ले आसा केलो लोकांना वस्तू रुपान दिल्ले आसा आनी केलो लोकांना तांगेले स्वयंमतान येवन हांगा तांगेले सहकारुटी दिल्लो आसा हांव तांगेले नांव वाचून सांगता तांणी हांगा कोण उपस्थित आसाची तांणी येवन हांगा गुरु लेगीत अनुग्रह आशीर्वाद घेवपा म्हणून तांगेले विनंती प्रथम जावन GSB सार्वजनिक गणेशोत्सव समिती वडाला हांणी सहकार दिल्ले आसा तांगे समितीचे तर्फेन किरण कामतमा तांणी हांगा येवन हांवें लेगीत अनुग्रह प्रसाद घेवप दुसरी जावन दुसरे जावन नितीन गोकर्णमाम हांणी आमगेले समाजाचे हे मठ नवीकरण करताना हांगा गव्हर्मेंटान परमिशन घेवका पडटा लोकल ऑथॉरिटीज परमिशन घेवका पडटा तांणी हे कामांतून आमगे कमिटी लोकांक खंय खंय आमकां अडेतडे आशिल्ले ते पुरा परमिशन तांणी गव्हर्मेंटाले उलोवन काडून दिवन मठा काम नवे निर्माणा काम खंय राबनाशी चंद रितीन जावं तशें केल्ले नितीन गोकर्ण हांगा तांणी उपस्थित नाची जाल्यार मुखावे दिवसा तांणी हांगा येयले तेन्ना आमी स्वाम्याले तांगे लेगीत आशिर्वाद तांकां घेवच्याक आमी तांकां विनंती करताची तांकां हे कामाक तांकां तांणी सहयोग दिले बद्दल तांकां हांव कमिटी तर्फेन धन्यवाद समर्पण करता मुर्ने जावन संदीप शिकरे हांणी आर्किटेक्ट इंजिनियर हांणी हे मठाचे आमगेले कशी एक डिझायन जावका कशी आमी हे नवीकरण करता म्हूण घेवन स्वाम्या लेगीत तांगेले स्वाम्याल मनांत कशें आसा म्हूण पळोवन ताजे पुरा डिझायन करून प्रत्येक आमगेले स्वाम्याल देवा कुडकी तोगूच रूम्स की प्रत्येक विशयान तांणी कुलंकुश जावन तांणी एक्चुअली तांकां मस्त तांणी बिजी मनशां तांगेले वृत्ती व्हड वृत्ती आसा जाल्यारीची हे एक स्वाम्याले आशिर्वाद आपणाक हांतू कसले अपेक्षा नाशी तांगेले एक स्वयं सेवा म्हणून करून घेताली हांगा मस्तपटी येवन वरकेची मार्गदर्शन दिले आसा आज तांणी हांगा उपस्थित आसाची तांणी स्वाम्याले येवन अनुग्रह प्रसाद घेवका म्हणून हांव तांगेले विनंती करता आनी हान्ने आतां आमकां आमगे पर्तगाळी जावचे नवीकरण आमगे पर्तगाळी नवे रितीन रिन्युवेशन जाते आसा नवे मठ थंय कंस्ट्रक्शन जाते आसा आज वरके हान्नी देखरीका स्वाम्या लेगी स्वाम्या आज्ञा प्रकार हांणी ते करते आसा म्हणून आमकां भारी खुशी हांकां आमी चातुर्मास कमिटी आनी वाराणसी कमिटी तर्फेन धन्यवाद समर्पण करता नाकणेचे एकनाथ प्रभू मामू आनी हांगेली धर्मपत्नी अक्षता प्रभू हांणी एक हांगा एक व्हड सहकार दिल्लो आसा हे मठ निर्माण जाताना हांणी आज हांगा उपस्थित उरके आसाची तांणी मठ हांगा नव निर्माण जाता आसा म्हणून तांकां कळ्ळी कुडले स्वयं तांणी येवन स्वाम्या लेगीत आमगेले एक सहकार स्वाम्यान घेवका हे मठाक आमगेले एक किंचित आपण दिवचे कसं आसा घेवका म्हणून तांणी जावन विनंती केले प्रकार तांणी दिल्ले आसा तांणी स्वाम्याला येवन घेवन अनुग्रह प्रसाद घेवका
नेक्स्ट एच कृष्णानंद शेणे मुंबई. नेक्स्ट एच कृष्णानंद शेणे मुंबई. मुकावेरी एच कृष्णानंद शेणे मुंबई आणि लक्ष्मीनारायण देवस्थानाचे गर्भगृहाक जितल्या मी ते नवीकरण करताना मार्बल आम्ही घाल्ले आसा तुम्ही पुरा पळयले आता ताची फ्लोराक आणि सायडान तो ताचे वॉल आकोरकीक लागिल्ले सर्व कितलं मार्बल लागल्या तांणी ताचे एक आमकां डोनेशन रुपान दिवन सहकार केल्ले आसा. सो तांणी आज हांगा उपस्थिती नाची जाल्यार मुकावे दिवसांतू तांणी हांगा येयले तेन्ना स्वाम्यालो अनुग्रह प्रसाद तांणी घेवका म्हणून तांगेली विनंती करता. आणि तांकां हांव कमिटी तर्फेन आमगे चातुर्मास कमिटी आणि वाराणसी कमिटी तर्फेन हांव धन्यवाद समर्पण करता. नेक्स्ट रमेश नायक आणि प्रबोध नायक बेण्णे कुमटा आणि आमगेले नवीकरण जाताना आमी कलश आमी तांचे कलशाचे वरती आमी नवी कलश गोपुराक घाल्ले आसा. ते गोपूर कलश तांबराचे कलश आणि ताका गोल्ड प्लेटिंग करून तांणी हांगच्यान हरोसून ते गोल्ड प्लेटिंग करून अपास आणि थंयच्यान हांगा येवन पावच पासून तांणी जबाबदारीन ते कार्य हे आमगेले एक सेवा म्हणून घेवन तांणी हांगा समर्पण केल्ले आसा. तांकां स्वाम्यान अनुग्रह आशीर्वाद दिवका म्हणून घेवन तांकां विनंती. अनुग्रह आशीर्वाद दिवका म्हणून घेवन. नेक्स्ट महालसा सिद्धिविनायक देवस्थान मादनगिरे हाजे अध्यक्ष जावन आशिल्लो सुनील पै मामान आमकां हांगा वीर विठ्ठल मंदिराक आमगेले नवीकरणा टायमारी अन्य कट्टिगे ताचे रूख हांगाण घेवन आमी ताचे दारबंद आनी ताजे बागल हांगा केल्ले आसा. ते रूख संपूर्ण ताजे रूख कितले ताजे हे आसा तांणी थंय घेवन आमकां नवीकरणाक दिल्ले आसा. आणि तो लक्ष्मी नारायण देवालयाक तुम्ही पळोवच्या पळय नव रंग केले आसा. ताका जेवचे की रूख तांणी देवस्थाना तर्फेन सुनील पै मामान ते दिल्ले आसा. आज तांणी हांगा उपस्थित नाची जाल्यार मुकावे दिवसांत तांकां स्वामी अनुग्रह प्रसाद दिता आसाची तांकां हांव कमिटी तर्फेन आणि वाराणसी कमिटी तर्फेन चातुर्मास कमिटी तर्फेन धन्यवाद समर्पण करता. सदानंद विठ्ठल नायक हुबळी हांणी ते दिल्ली रूख कसं नसा ताका योग्य रीतीन कार्विंग म्हणजे स्वाम्याले ते बागल आणि कशी जावका ते दारबंद म्हणून तांणी एक आलोचन करून सांगितलं ताका तशी तांणी ते कोरून चंद रीतीन कार्विंगांनी कोरून म्हणजे रूख दिले जायना ताका एक चंद रीतीन देवा कुडा बशी कशी उरका तशी तांणी कोरून थंयच्यान तो रूख रेडी जाल्लो तर बागल दारबंद थंयच्यान हांगा पावच पासून तांणी जबाबदारी घेतलेली आसा. तांकां वरकीचे हांव धन्यवाद समर्पण करता. आज तांणी उपस्थित नाची मुकावे दिवस हांगा येयले तेन्ना तांणी अनुग्रह प्रसाद स्वाम्याले घेवका म्हणून हांव तांगेले विनंती करता. आज तांणी उपस्थित नाची कार्पेंटराल खर्च वेच्यो आनी ते कार्विंगाक कितलो लागला आनी थंयच्यान हांगा हाडच्यो म्हळ्यार तुमकां तसं एक वस्त आमी कुमटा दाखोवन हांगा वाराणसी हाडका म्हळ्यार ताजे कितलो खर्च लागता त्या खर्च वेच्यो की ताणें भरपाय केल्ले आसा. आमकां हांगा नवीकरणा टायमारी मस्त लोकांना हांगा येवंक येवन सहकार दिला आसा. हांव तांगे लावरकीची हे आतां द्रव्य रुपान पुरो डोनेशन दिलें जालें आतां तांणी सहकार केलेले हांव तांगेलें नांव घेता. पयले जावन अनिल किंजवाडकर हांणी हांगेले एक विशेषत म्हळ्यार हांगेले बापूस नारायण किंजवाडकर म्हूण घेवन हांणी 50 वर्सां मागशी हे मठ स्थापन करताना हांगेले बापून हे मठ तांगे उपस्थिती भितर केल्लो आसा. जीर्णोद्धार केल्लो आसा
आथानी चल्ल्या हांका चल्ल्याक एक व्हड एक भागी म्हळ्यार हाचे नवीकरण करचे ते भागी तांकां मेळ्ळे आसा तांणी हे कन्स्ट्रक्शना टायमार म्हळ्यार खंय जाता तांणी हांगे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर हांगेर सांगा ती मस्त लोकांक कोऑर्डिनेशन करचे उरता आमगेले आर्किटेक्चर जावं एक इलेक्ट्रिकल जावं मस्त नमून काम आशिल्लें तेन्ना तांणी तांगेले सांगात कोऑर्डिनेशन करून न्हू हाका एक रूपरेश दिवची उरता मस्त तांणी येवन तांगेले हांगा सहकार दिला आसा तांणी स्वाम्यालेगी अनुग्रह प्रसाद घेवका म्हणून तांगेले विनंती मस्त तांणी येवन तांगेले हांगा सहकार दिला आसा तांणी स्वाम्यालेगी अनुग्रह प्रसाद घेवका म्हणून किरण आचार माम हांनी गेल्ली 10 वर्स तकून आमगेले मठान तो वाराणसी मठान अर्चक जावन आसाची 10 वर्स तकून देवाल पूजा निरंतर त्रिकाल पूजा करून आसाची आनी आतां नवीकरणा टायमार सर्वांक नवीकरण म्हणल्या नंतर काम चाल उरते दिकाना देवाल पूजा जावपाची खंयच्या कडेन तडीवच्याना तातूंत भितर आमगेले ते गर्भकुडीक मार्बलांनी घालतना देवाक बांदाले वर्क जालें ते पुरा कामान तो तांणी सहकार दिलो आसा आनी अशी तांगेली सेवा निरंतर लक्ष्मी नारायण जावं म्हणून आमी देवाले प्रार्थना करताची तांकां स्वाम्यान अनुग्रह आशिर्वाद करता म्हणून आमी विनंती लक्ष्मी नारायण जावं म्हणून आमी देवाले प्रार्थना करताची तांकां स्वाम्यान अनुग्रह आशिर्वाद करता म्हणून नेक्स्ट शांताराम भटमाम मुंबई हांणी मठाचे प्रेसिडेंट जावन आसाची हे नवीकरणांतू हांणी हे प्रायरी मुंबई दाखोवन हांव कितले फावटी आयला म्हणून हांव सांगच्याक मागले की संखिना जाल्यार तेन्ना तेन्ना हांगा नवीकरण जाताना प्रत्येक कामगार येवटो प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर येवटो कोऑर्डिनेशनाक तांणी येवन चंद रितीन जावं तशी तातूंत स्वाम्याक एक तांणी विचारण करते उरका पडटा त्या वरती विचार हांगे केल्ले आसा हांगा वरकीची स्वाम्यान अनुग्रह प्रसाद दिवका म्हणून स्वाम्या चरणान विनंती करता श्रीनिवास एस भट मुंबई हांणी पुरो लोकांक मुंबईंत आशिल्ले सर्वांक हांगेलो परिचय आसाची आसा हांकां 88 वर्ष प्राय हो मठ पुनर्निर्माण जाताना पुनर्प्रतिष्ठा जाताना 2015 हांगा कसकस आनी स्ट्रक्चर 50 वर्षां फुडें हो मठ
आणि स्ट्रक्चरल इंजिनियर जाणाशी निमित्त हांगा म्हणजे तुमका गोतस गंगाचे तटारे हे कित वैर साधारण 93 फीट म्हणून आयकल्लो तितलो वैर हांनी कोरगे ताचेर मठ बांधला म्हणून ते स्ट्रक्चर कशें आसा म्हणून हांका 88 वर्सां रे आमकां आज खाली फाल्या उडका सावरना आता परिस्थिती तांनी ते स्ट्रक्चर कशें आसा म्हणून आत्तुरकी तांकां तांगे विचार घेवन तांनी आत्ता नवीकरण करताना आता पुरा इंजिनियर्स आणि आमगे इलेक्ट्रिकल पॉइंटान खंयची लोड आसा म्हणून घेवन तांकां उडका आसके असल एक एसएस भटमामान व्हड सहकार केला आसा आज तांणी हांगा उपस्थित नाची मुखावे दिवसांक हांगा आयिल्ले तेन्ना स्वामी तांकां अनुग्रह आशीर्वाद करताची तांकां हांव आमगेले सर्व समाजा तर्फेन तांकां हांव धन्यवाद समर्पण करता. मुकुंद कामत आणि गोतस तुमकां कोहिनूर हॉटेलाचे मालिक मुकुंद कामत मुंबई हांनी वरकीची हे कन्स्ट्रक्शना टायमार तेन्ना त्यांनी येवन मस्त सहकार केला आसा ते सोडू हांव एक लास्ट एक 2 महिने 3 महिने म्हाका आयिल्लो हांव आयिल्लो तेन्ना की तांणी आयिल्लो की हांगा फिनिशिंग जाले नंतर हे पुरा हांगा काम करता म्हणल्या नंतर तुमकां गोतस घरांत जेव्हा मठांत खंयचे रिनिवेशन काम जाताना पुरा हांगा राडी करून घालताची जाल्यार ती ताणें कशी प्लॅन करता हे क्लिनिंग आनी करची कशी करता हाउसकीपिंग कसं करता रूमांत कसं व्यवस्था करता बेड दवर घेनो कर्टन्स दवर घेनो बकेट प्रत्येक लिस्ट करून ताणें प्रत्येक वस्तू आमगे मठांत कशें आमी समाज बांधवान आयल्यार आमकां कसो उपयोग आसा म्हणून ताची पुरा लिस्ट करून ते पुरा हाडोसून घेवन ते पुरा तुमकां पळयल्यार कळटा आमगे रूम पुरा कशें आसा म्हणून तांणी मस्त सहकार केलो आसा तांकां कोरके हांव समाजा तर्फेन धन्यवाद समर्पण करता. आज तांणी हांगा उपस्थित नाची मुखावे दिसा आयिल्ले तेन्ना तांणी स्वाम्याले अनुग्रह आशीर्वाद घेवका म्हणून तांगेले विनंती. सचिन कामत मुंबई हांनी वरकीची इंजिनियर हांनी वरकीचे आमगेले कन्स्ट्रक्शना भितरी नवीकरणा टायमार ते आमगेले हांगचे आर्किटेक्ट इंजिनियर जेव्हा हांगचे कॉन्ट्रॅक्टर जेव्हा तांगेले की प्रत्येक विशयांत लाईट खंयची जावका प्लग पॉइंट खंयची करपाची म्हणजे हांव एक दिवस तांगेले 1 वरां मेळ्ळो तेन्ना वरकी तांणी स्वाम्याले आदेश घेवन केलो पुरो चेंजीस आनी तांणी बरोवन घेतले आशिल्ले तसले एक तांणी उद्योगार करून तांगे कामांत कितले वतळ उरो स्वाम्या वयर भक्ती मठा वयर भक्ती तांणी हांगा येवन हे काम केल्लें आसा तांकां कोरके हांव आमगे समाजा तर्फेन धन्यवाद दिता. मुखावे दिवसांत तांणी हांगा आयिल्ले तेन्ना आमगे स्वाम्याले की आशीर्वाद घेवका म्हणून तांगेली विनंती. किरण कामत मुंबई तुम्ही हांगा पळोवच्या पुरो हांगा भायर आमगे मठा भायरी जीआरसीचे काम जालें ते चंदा येवचे खातीर ते काम म्हाका सुलभ म्हणून दिसना जाल्यार तांणी हांगा येवन हे काम कोण करता म्हूण पळोवन काम करता जालो कडेन ताका ते डिझायन कशें जावका म्हणून मठा भायर कशें येवका कसं हाड लावचें जायना ताका एक ऑथेंटीक मठाची लूक येवका तसले एक काम करता मनशाक घेवन स्वाम्याले वचून ते आदेश घेवन कसं डिझायन कसं करता म्हणून ताणें सर्व रितीन ते कामांत तांकां तांगे इनवॉल्वमेंट दिवन आनी हांगा तांकां लोकल ऑथॉरिटी सांगाती बरे तांकां इन्फ्लुएन्स आसा सो खंयचें काम राबचें नाशी आनी वरकीची हांगे आमगेले नितीन गोकर्णा सांगाती कोऑर्डिनेशन करून घेवन तेन्ना ताजें आमकां क्लियरन्स की पुरा हाडोसून दिवन तांणी मस्त सहकार केल्लो आसा. आज तांणी हांगा उपस्थित आसाची हे कामा बद्दल जावन तांणी आमगे स्वाम्याले की अनुग्रह आशीर्वाद घेवका म्हणून तांगेली विनंती. हे कामा बद्दल जावन सुभाष पै मुंबई हांनी वरकीची हांगा ओवरऑल कन्स्ट्रक्शन जाताना खंयचे डिपार्टमेंटान कसली कोऑर्डिनेशनाचे प्रॉब्लेम आसा आमगेले हांगा एक मेंबर एक हे डिपार्टमेंट पळोवंक येता आशिल्लो हांगेल मदीं कोऑर्डिनेशनाक तो येवन तांगेले कसं हांगा लॅब्स आसाची तांकां कोऑर्डिनेशन करताना चंद रितीन जावं तशी कारण वरकी मस्त तागेले हांगा योगदान केल्लें आसा ताका वरकी आमी कमिटी तर्फेन
मेनली काम जाताना फिनिशिंग आणि क्वालिटी पळोवका पडटा. खंयची काम म्हळ्यार केलो कडेन प्लॅस्टिंग जावचें उरता, केलो कडेन टायल फिक्सिंग उरता, ते समज जावन क्वालिटी चंद रितीन जाल्याची कशी ते वर्क समजना जाल्यार ताका अपासांनी सांगून तागेल्या इंजिनियराक धरून घेवन अपासांनी ताणें मस्त सहयोग केल्लो आसा. ताका करके आमी कमिटी तर्फेन धन्यवाद समर्पण करताची. बट आज तो उपस्थित ना, मुखावे दिसता हांगा येईल तेन्ना सगळे अनुग्रह आशीर्वाद घेवका म्हणून तागेले विनंती. GP शानबाग मुंबई हांनी वरकीची हांगा येवन हे नवीकरणा टायमारी हे एज हांव आतां शांताराम भट मामा कशें सांगता हांनी वरकी आनी हे एज जारी म्हळ्यार एक भावाना स्वाम्यान मठ भक्तीन आमी करका म्हळ्यार एक भावान येना कितल्यो त्रास जाल्यार रेटना हांगा येवन तांणी वरकी हांगा मस्त सहकार केलो आसा. तांकां वरकी हांव कमिटी तर्फेन धन्यवाद दिता. तांणी स्वाम्या लागीं अनुग्रह प्रसाद घेवका म्हणून विनंती. रामनाथ शानबाग मुंबई हांनी हांगेले कमिटी भितरी मेंबर जावन आसाची हांनी वरकीची नवीकरणा टायमारी मस्तपटी येवन सहकार केल्लो आसा. जाल्यार आत्त वरकीची आमगे स्वाम्याल चातुर्मासा टायमार वरकीची हांगा उरून हांगचे ऑफिस बॅरर्स आणि नवीकरण जाल्या नंतर काही तरी टीथिंग प्रॉब्लेम्स उरून उरता. नवीकरण जाता ताजे नंतर केलो प्रॉब्लेम्स उरता त्याचे कोऑर्डिनेशन कोण कसं काम केल्या प्लंबर की इलेक्ट्रिशियन की जनरेटराच की पूरा हाचे नंबर्स दवरून कसले तरी प्रॉब्लेम जाले तांकां आपोवन तेन्ना ते सम करून सुचे पुरा जबाबदार घेतलेली आसा. तांगे लोकेची मस्त सहकार दिलो आसतनी तांकां हांव कमिटी तर्फेन धन्यवाद समर्पण करता आनी आमी स्वाम्याला येवन घेवन अनुग्रह आशीर्वाद घेवका म्हणून विनंती. अनंत पैमा मुंबई हांनी वडालाचे प्रेसिडेंट हांनी मेनली फिनान्स पर्सन हांगेले कसं जाता पुरा लोक काम करते वताचे सामान येते उरता लेखपत्र कोटेशन हाडोवचे ताजी बिल हाडून घेवचे प्रॉपर ताजे कशी आमी अकाउंट्स मेंटेन करता म्हणून पुरा रितीन हाडे चंद रितीन पुरा लोकां संगाती कोऑर्डिनेशन करून तांगे व्हड सहकार दिलो आसा. आनी कंस्ट्रक्शना टायमार की ताणें नवीकरणा टायमार एक मस्तपटी ताणें येवन हांगाच बदल रिपोर्टर की ताणें आमगे कमिटीक कंस्ट्रक्शन कोणाक इन्वॉल्वमेंट आसा तांकां दिवला आनी स्वाम्या वरकी कळिता हाडा तांकां हांव आमगे कमिटी तर्फेन धन्यवाद दिते आसा. आज ताणी उपस्थित नाची मुखावे दिवसान ताणें हांगा येयले तेन्ना स्वाम्यालो अनुग्रह आशीर्वाद घेवका म्हणून तांगेले विनंती करता. आता आमगेले इंजिनियर अनिल किंजवाडकर हांनी एक 2 उतर तांकां उलोवचें मना आसा. ताणें हांगा येवन ताणें एक 2 उतर सांगता म्हणून तांगेले विनंती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. फक्त काही नाही उपस्थित सर्व वैदिक लोकांना चरणी साष्टांग नमस्कार. परमपूज्य परमश्रद्धेय परम आदरणीय स्वामीजींना साष्टांग नमस्कार. आपले फक्त आभार व्यक्त करण्यासाठी म्हणून मी 2 मिनिटाचा वेळ घेतला. कौतुकाची गोष्ट म्हणजे की 1975 साली वडिलांनी हे काम केलं तेव्हा आम्ही लहान होतो आणि त्यावेळेस काशीमध्ये RCC कन्स्ट्रक्शन खूप कमी होत असेल. त्यामुळे मला वडील घेऊन आले होते. त्यामुळे त्यावेळी कास्टिंग जेव्हा स्लॅबची होती ती मला अजूनही आठवते. त्यामुळे मला कौतुक झालं की 50 वर्षानंतर परत तुम्ही मला ही अपॉर्च्युनिटी दिली
ही सेवा करण्याची आणि हे काम तुम्ही चांगलं करून घेतलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद. जरूर संदीप शिकरेजींचा जरूर मला आभार मानायचा आहे. ते व्यक्ती इतके छान आहे आणि काम कसं करून घेतलं त्यांनी ते कळलं सुद्धा नाही. रिअली थँक्यू. धन्यवाद अनिल माम. आम्ही आता कार्यक्रमाचे अंतिम घट्ट्या पावल्याची धन्यवाद समर्पण. प्रथम जावन परम पूज्य स्वामी हे अभिनंदना कार्यक्रमात हांगा उपस्थित आसाची आमगे सर्व समाज बांधवाक आता आशीर्वाद करचे तांगेले मुखावेत आशीर्वचन आसा. तांणी हे कार्यक्रम हांगा तांगेल मार्गदर्शनाने आम्ही हे कार्यक्रम केला आसा. तांकां हांव समाज बांधव आणि आमगेले कमिटी सर्व लोकांतर्फे तांकां तांगेल्या चरणाक अनंत अनंत धन्यवाद समर्पण करता. दुसरे जावन हांगा वैदिक आमगेले संस्थानाचे वैदिक आणि गांवचे परगांवचे परंग वैदिक आयले आसाची हे कार्यक्रमात आणि थंयच्यान येवन इतलो दूर येवन हे कार्यक्रमात उपस्थित आशिल्ले खातीर तांकां परके हांव धन्यवाद समर्पण करता. तशींच हांगा आमगेले वाराणसी कमिटी, वडाला कमिटी, गणेशोत्सव कमिटी ते आणि मस्त कमिटीचे देवस्थानाचे कमिटीचे त्यांनी पुरा हांगा आयिल्ले आसाची आमगेले हे विद्याधिराज स्वाम्याले अभिनंदना कार्यक्रमाक म्हणून पाविल्ले आसाची तांकां परके हांव कमिटी तर्फेन पुरो लोकां तर्फेन तांकां धन्यवाद समर्पण करता. तशींच गोवा, मुंबई, कर्नाटका अशी मस्त गांवतल्यान आज दिवस एक श्रेष्ठ दिवस आम्ही येवन हांगा उपस्थिती भितर स्वाम्यान एक आशीर्वचन घेवका आणि या स्वाम्याल कार्यक्रमात आम्ही उपस्थित करूका म्हणून भावनेन हांगा आयिल्ले आसाची तांकां सर्वांक हांव म्हळ्यार पुरो लोकांक नांव घेवचें जायना. तांकां पुरो लोकांक आयिल्ले बदल अपासाने तांकां धन्यवाद समर्पण करता. तशींच आमगे हे कार्यक्रम आज हांगा लाईव्ह हांगा दितेर आसाची दिलीप म्हूण घेवन आसा आमच्या वाराणसीचो तो आसा आणि हांगा मायकाचो मानस म्हूण आसा आनी कितें आमकां खंयचे रितीन तंत्रज्ञानाचे हे लाईव्ह प्रोग्राम दिले बदल तांकां परके हांव धन्यवाद समर्पण करते आसा. आता अंतिम जावन स्वाम्यान आमकां आशीर्वचन करून अनुग्रह संदेश दिवका म्हणून स्वाम्या चरणांत विनंती करून घेता. मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे. ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजं. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. आज हे सभा कार्यक्रमाचे मूल उद्देश म्हळ्यार आमगेले प्रिय गुरुवर्य स्वाम्याले जन्मतिथी निमित्तान अभिवंदना कार्यक्रम आमी गांथून घेतले आणि अंदू वर्ष आमी करू का कित्याक की म्हळ्यार तांगेले एक इच्छा ना तांगेले एक संकल्प हे चातुर्मासांत जावका म्हळ्यार तांगेले एक मन आशिल्ले 550 दिवस वाराणसी क्षेत्रांत वास केल्ले म्हणले एक जावका म्हण तांगे मन आशिल्ले किंतु तांगेले कालावधींत ते जालें ना कित्याक की म्हळ्यार तांणी सांगताना सांगिल्लें कशें की म्हळ्यार आमी शिष्य समेत जावन गेलो ते 550 वर्ष परिपूर्ण करता म्हणून गेलो तांणी ते डिले करत उरले. सो 5 दिवस मात्र तांकां राबचे तशी अवकाश मेळ्ळो 15 डेज पर्यंत. सो उरिले आनी 30 की 35 दिवस तांणी राबिल्ले आशिल्ले असल्यार तेन्ना जाता आशिल्लें 2015 केन्ना चातुर्मासाक
स्वामंग आशिले तेन्नाची आनी एक म्हयनो राबिल आशिल्ली असल्यारी गंगा नाजाल्या ह्या वाराणसी क्षेत्रांतू स्वशाखा मठांतू प्रथम मठांतू 550 दिवस राबिल तसले एक दत्ता म्हणून एक स्वामी मना आशिले तितू ते अपूर्ण जावन गेन उरले तांगेल ते संकल्प परिपूर्ण करका म्हण उद्देशानची 2025 करेक्ट 550 वर्ष दत्ता म्हणले हाजेन आम्ही उंदू वर्षा चातुर्मास हांगा केले चातुर्मास केले वैके तशी जाता प्रिय गुरुवर्य स्वामीले संकल्प परिपूर्ण केले तशी दत्ता म्हणले उद्देशान उंदू वर्षा चातुर्मास आम्ही वाराणसी क्षेत्रांतू आम्ही निश्चय केले त्याची चातुर्मास कालावधीतुची आमगेले प्रिय गुरुवर्य स्वामीले तांगेले जन्मतिथीचे एक कार्यक्रम अभिवंदना कार्यक्रम आम्ही स्वामीलेची कालातुल्यान आरंभ जाले आम्ही वैकीत ते चलत आसा कित्याक म्हळ्यार आमकां दीक्ष दिल तसले गुरु आयच्या दिवसाक मठ परंपरेचे 23वे पीठाधिपती स्वामीले ना आमगेले दीक्षा गुरु जावन आशिल्ले तसले स्वामीले आज जर तांणी पीठाधिपती जावन आशिल्ले असल्यारी आज तांकां करेक्ट 80 वर्ष परिपूर्ण जाता आशिल्ले 1945 22 ऑगस्ट 1945 तांगेले जनन जाले श्रावण शुक्ल चतुर्दशी दिवसाक तांगेले जन्म जाले थंय तुलेन तांणी अनेक वर्ष पर्यंत तुमकांय गोत आसा मठाचे पीठाधिपती जावन 1973 तांणी पीठाधिपती जाले सो असले अनेक तांगेले इतिहास तुमकां गोत आसा मुख्य जावन तांगेले एक स्वभाव ना आमी तांगेले वर्षू वडनाट आमगेले लागी एक 8 वर्षाचे वडनाट आमकां प्राप्त जाले 2014 तुलेन 2021 पर्यंत हे 8 वर्षाचे संपर्क आमकां गुरुले सानिध्यांत आमकां प्राप्त जाले तेन्ना मस्तितले तांगेले जीवमानांतू तांणी कसकसन साधन केले तांणी कशी हे मठ परंपरा अभिवृद्धी जावची कितें तांणी प्रयत्नशील जाले मस्तितले आमी लागीं तुलेन पळोवंक तसले एक भाग्य आमकां प्राप्त जालो ताचेची केलो कितलासा तितला आमी तुमगेले सांगचे प्रयत्न करतात आताची सांगताना उत्तम श्लोक शिखामणीना मनोविशुद्धि चरितानुवाद म्हणून सांगले उत्तम जावन गेले आशिल्ले तसले व्यक्ती जावो उत्तम स्थानारी आशिल्ले तसले महात्म्याल जावो जर आमी चरित्र ते सांगले म्हळ्यारी आमगेले मन परिशुद्ध जाता म्हणून सांगिल्लें आसा जगत तांतू प्रत्येक क्लीन करचे एक ना जाल्यार एक साधन आसा आता तुमगेले वस्त्र जर कशें तरी पळोवंक जालें म्हळ्यार तुमगेले एक डिटर्जंट आसा तुमगेले शरीर जर कशें पळोवंक जाल्यार शॅम्पू आसा नाजाल्यार सोप आसा जावो आता न्हंय वैकेची गंगा नदी ना यमुना नदी वैके स्वच्छ करच्याक वैकेची आईल आसा किंतु जगत तांतू मन शुद्ध करच्याक आनी खंयचेही इन्स्ट्रुमेंट आनी कशें आईल ना कसं नाही खंयचे कंपनीन वैकेची हे मन शुद्ध करते तसं सोप है ना हे मन शुद्ध करते तसं वॉशिंग मशीन कसं नाही आयले कसं नाही आयले जगत तांतू एकमेव मन शुद्ध करच्याक भायर तुलेन कसं नाही ना मना तुलेन कसं नाही तरी म्हालगड लोकाले चरित्र सांगले म्हळ्यार आपणेल मन शुद्धी जाता म्हणून सांगितलं आसा त्या निमित्तान तांगेले शिष्य जावन गेलो आम्ही तांगेल बद्दल 2 विषय सांगपाची पडता प्रिय गुरुवर्य स्वामी 1945 तांगेले जन्म जाले मस्त कष्टीक म्हळे आणि मस्त त्यांना 3 चौडूं 3 भयणी तो मस्तीतले तांकां हे आशिल्ले कष्टही आशिल्ले त्या दिशीची कुटुंबाक उठू लोकांक भरपाई करता उठू लोकाले जीवन चलोवंक तशी उठूची व्यवस्था करता आशिल्ले सो मस्तीतले तांकांय त्रास आशिल्ले आरंभाकाला 1945 तांगे जन्म तदनंतर मुखारी तांणी हे करत असताना ते संपूर्ण स्वामेल कुटुंबांतू शिक्षण चड घेतिल्ले लौकिक शिक्षण
शिक्षण चढ घेतली स्वामी म्हळ्याची आमगेल स्वामी त्या कुटुंबात खूप गोपत असा आमगेले श्रीधराचार्य वैके असा पण आमगेले प्रिय गुरुवर स्वामी त्याची ती मालगड एक भाव असेल लक्ष्मीनारायण म्हणून सो अशी 3 लोक त्यांनी अशिले लक्ष्मीनारायण विंगड नाव असा लक्ष्मीनारायण बक्सूर नाव अशिले सो अशी 3 भावंड तंतु आमगेल मालगड स्वामी मध्येचे कोण आमगेल स्वामी के नाही सांगता असेल की मालगड भाव बापसुक प्रीतीचा धाकलं भाव औसु प्रीतीचा मध्येचे त्या कोणाकही ना कमळ किती मठ येऊन पावले आम्ही म्हणून स्वामी एक हर्षीच हास्य किती सांगता असेल किंतु त्या कुटुंबांतू जास्त लौकिक शिक्षण घेतले तसले आमगेल्या प्रिय गुरुवर स्वामी मस्त लोक बशील असाच तुमगेल्या शिक्षणाक औस बापूस कष्ट करता त्यांनी पैसे दिताची डोनेशन दिताची बरे शाळेंत घालताची इंग्लिश शाळेंत घालताची CBSE स्कूलांत घालताची इंटरनॅशनल स्कूलांत घालताची कित्याक मागीर चल्लो बुद्धिवंत जावो बरे ताक शिक्षण प्राप्त जावो बरे ताक एक स्थान मेळो म्हणले एक मनांत विचार दवर घेऊन तांचे त्या शाळेंत तांणी घालताची किंतु आमगेल स्वामी शिकताना तांगेलेगी पैसे ना तितले म्हणजे अफोर्ड करचे द्या ना घरान तू 3 भाव असाची बाकी 3 बहिणी असाची तांगेल जबाबदारी कमेताल एकलो किंतु कुटुंब बोड असा तुलो काय हे करका किंतु आमगेल स्वामी तांगे एक तांगेल गुण म्हळ्यार स्वावलंबी कोणाचेरीची अवलंबून तांणी केन्नाय तांगे जायमानाची त्यांना तुलना तांगेल ते एक शरीरांतो असेल तसले एक गुण आहे केन्न पळेले त्यांनी स्वावलंबी त्यांनी तांगेले भंडारकर कॉलेज कुंदापुरांतू त्यांनी शिक्षण बीकॉम शिक्षण घेताना त्यांनी स्वतः सायकल मानगेन सकाळी उठूकडे पेपर आणि वांटून गेलो त्या पैसे तुला नाही तसले त्या पेपर वांटून कसं नाही का पैसे आले त्या पैसे तुले ना त्या कॉलेज फीस भरून गेलो त्या कॉलेज फीस भरून त्या कॉलेजांत त्यांनी शिकता असेल ह्या काळात शिक्षकांनी उठून पेपर आणि मग शिक्षकांनी करू का तांची एजन्सी एक असेल सो स्वतः त्यांनी वचून गेलो सायकल घेऊन गेलो पेपर घाल गेलो एक दोन निमळ कित्याक की म्हळ्यार शिक्षण करचे हे करता म्हणजे कसं नाही तरी एक त्रास घेऊ का स्वाम्याक मस्त शिक्का म्हणून गेले असेल त्यांनी आमच्या नाही सांगता असेल त्यांनी इवन शॉर्ट हँड लॉंग हँड म्हणून गेले असेल टायपिंगाचे त्या वैकेची उडपी वचून गेले शिक्षण वैके घेतले त्यांनी टायपिंग कर का हे कर का त्या कर का म्हणून किंतु इतले त्यांनी साहस घेऊन गेलो स्वतः जोड गेलो त्यांनी बीकॉम शिक्षण घेतलं आमकांनी उठून डायरेक्ट दिलेलं आहे खाली शाळे गेल्या पूर्व इथले चमके बाकी कसं नाही कर का म्हणून ना शिक्षकांनी उठून गेलो त्यांची वचून पेपर घाल गेलो त्या पैसे जोड गेलो काय ना खाली कॉलेज स्कूला वचून गे अटेंडन्स दिल्यावर पूर आम्ही त्याची ओढ विषय आणि कसं नाही ना म्हणजे तिथले स्वाम्यानं तांगेले जीव मानांतू तिथलं कष्ट करून गेलो त्यांनी बीकॉमाचे शिक्षण त्यांनी घेवचे प्रयत्न केले त्यांनाची स्वावलंबी कोणकी येऊन गेलो पैसे देऊन गेलो आमक शिकायचा म्हणून स्वतः जोडून गेलो स्वतः शिक्षण घेवची तशी त्यांनी प्रयत्नशील जाऊन गेलो अंतिम जाऊन गेलो कडेरी आमगेले परमगुरु स्वाम्याले एक आज्ञा नादिले एक विषय तांगे घर पावता पाऊल नंतर कडेरी आमगे प्रिय गुरुवर स्वाम्याक तांणी मठा येताना एक हे म्हळ्यारी औसूल एक मस्त एक मनात हे जाता आशिल्ले की कित्याक की म्हळ्यारी परमगुरु स्वामी वैकेची त्याची कुटुंबाक आयिल्ले आमगेले परमगुरु स्वामी अर्थात आमगेले गुरु त्यांनी त्याची जी आचार्य सेनापूर आचार्य कुटुंबातले ना जी त्यांनी आयिल्ले एक आमगेले गुरुले तांगेले औसुके दिता आशिल्ले एक व्यक्तीक ना एक वटूक आमगेले कुटुंबातले आमी दिल्लो आसा अनेक व्यक्ती वयता आमी दिल्लो म्हळ्यार आमगे उठू पुण्य आमी उठू मठाक दिल्लो तशी जाता म्हणून तांगेले मना आशिल्ले बट तांगेले मना हे आशिल्ले किंतु लास्ट तांणी संमती दिवन गेलो आपल्याला चरडाक अर्थात आमगेल्या प्रिय गुरुवर स्वाम्याक तांणी
संस्थाना किती त्यांनी त्या त्याग कोरगेनु हे के निमित्तानं आज आमगेल्या प्रिय गुरुवर स्वामी 23 पीठाधिपती जाऊन गेनु विराजित जाऊन गेनु समाजाक उद्धार केलं तसं स्वामी जाऊन गेनु आम्ही सर्व लोकांक त्यांनी अनुग्रह केला असा आता मस्त लोकांक हे केलंय की त्यांनी हे सहकार दिला असा त्या सरकारला किंतु आईच्या दिवसाक केन्नाही निरंतर जाऊन गेलो खंचरे तरी एक आम्ही ह्या संदर्भात उडगास करता ते उडगास म्हणारी सेनापूर आचार्य कुटुंबाक आम्ही करता की त्यामुळे त्या आचार्य कुटुंबातून ना 2 स्वामी आमगेर परंपराक प्राप्त झाला असा त्यांनी दिली तसले सहकार निमित्तानं त्यांनी दिली तसले त्यागा निमित्तानची तसले एक 2 रत्न आमगेर मठाक प्राप्त झाला असा त्या सेनापूर आचार्य कुटुंबाक आणि ह्या संदर्भात विशेष जाऊन गेलो तांगेल्या हंगा उडगास करताची कित्याकी म्हणारी तांगेल औस बापसून माझ्या आमगेल प्रिय गुरुवर्य स्वामीला औस बापसून त्यांना ते गोड निर्धार ध्याना जलेसलस्तर आज त्या एक 2 अमूल्य रत्न आमगेल हे मठ परंपरा चोळून वरचे तसले एक सदा अवकाश चुकता आशिले किंतु त्या दोन्हीची औस बापसू कुटुंबाक आम्ही ह्या संदर्भारी उडगास करता आम्ही मस्तीच उडगास करताची ते लोकंत कसं जात की म्हणारी यद्रा आशिले फुलं दिसना लागी गेलताना स्पळया मस्त लागी उरलताना यद्राशी फुल दिसना मागशी थोडे दूर गेल पुढे हा ते एक वैर फुल असेल आणि कळ काणगन होतं इकडे आणि दूर येतं आणि ते असं हा तशी जात सो अत्यंत लागी म्हणारी पहिले आचार्य सेनापूर कुटुंब त्यांनी इथले गोड त्यांना त्याग करून गेलो आमगेले परम गुरु स्वाम्याक तसे आमगेले प्रिय गुरुवर्य स्वाम्याक एक ह्या स्थानार येऊचे त्यांना त्या संदर्भाने त्या निर्णय घेऊचे ते तांक होत असा आणि आमकाही होत असा आम्ही त्याची हंतुलेनाची आईल त्यांना आमक गोत असा की यद्रा म्हणून कशी की म्हणारी कोणा पाया दुःख असा अनेकल्या पाया दुखीचे ताका वेदन कळता अरे माग पाया दुःख असा ताक कशी जाता होत असा जर होत ना जलेरी त्यांना ते कळता नाले मला फट्टी सांगता केन्ना ताका पाया दुःख चाल जात पळे त्यांना पुरगास येता आणि सांगितताना हांव ते न्याय करता आशिल्लो आत्ता म्हाका पाया दुखी कळता असा आमगेन तें कळता सो आमकां त्या प्रोसेसांतल्यान आयिल्ले निमित्तानं तेन्ना तांगेर कुटुंबाक कशी जाल्ले आमगेर प्रिय गुरुवर्य स्वामी कशी जाल्ले केन्ना तांकां कशी निर्णय घेवचे हे जाता आशिल्ले ह्या उठूची आमकां ताचे अनुभव करच्याक मेळटा त्या निमित्तानं आयच्या दिवसाक त्या कुटुंबाचे आमी उडगास करता तातूंत विशेष जावन गेलो सेनापूर आचार्य कुटुंबाक मुकाबील दिवसांतू तांकांही बऱ्यापण जावका म्हणून आमी रामदेव वीर विठ्ठला लागीं आमी प्रार्थना करताची हांगेर एक गोड एक गुण म्हळ्यार गुप्त जावन गेले दवरचे असं नाही व्यक्त करनाशिल्ले पण व्यक्त करनाशिल्ल्यार वैकेची मस्तीतले तांणी सांगून सांगनाशिल्ले ओपनली सांगनाशिल्ले एक कसन की म्हळ्यार आताची सांगलं म्हळ्यार ते कसन जाता की लोकपंथा चरडू कितलेही जी बरे मार्क्स घेतले रे आनीकची आऊस पापून सांगचे एक दाखवून घेवचे ना रे बर घेतले ना कित्याक की म्हळ्यार चरड आनीक आऊस पापून संतोष घेते ना आमी तो आनीक प्रयत्न करता आमी जर आता सांगले हे बरे मार्क्स घेतले आऊस खुशी जाल्यार आत म्हळ्यार ताका फायनल आवरना कारण नेक्स्ट टर्मात 95 90 येता सो त्या एक लोकपंथा एक व्यक्त करचे जायनाशिल्ले तसले एक संदर्भ आमगे प्रिय गुरु वैकेची मस्त तांणी केलो विषय आनी असल्यार वैकेची आमगेले जराक सांगनाशिल्ले कित्याक म्हणून शिष्यान आनीक वाडटा शिष्यान आनीकची चड तांणी हे जावका असं एक मनोभावन गवर घेवन तांणी केलो विषय हे करनाशिल्ले सो असं एक स्वाम्याले स्वभाव आमकां पळोवचे मेळटा चांगले स्वावलंबी म्हणून ते कशी की म्हळ्यार जर यद्राक पेन्नसा यद्राक पेन्नसा म्हणले का तुम्ही कसं करताची हात पावना बट 2 स्टेप घाले रे तुमका पेन मिळता बट यद्रा कोणे तरी असले तुम्ही कसं म्हणता की म्हळ्यार ताक सांगताची हे पेन हाण दिले म्हणून स्वाम तशी नाही स्वाम स्वतः उठून घेऊन बघून घेऊन पेन काढून घेऊन वापस बसताशी दुसऱ्याचेर अवलंबून ऍक्च्युली संन्यासी जीवन म्हळ्यार दुसऱ्याचेर अवलंबून संन्यासी जीवन म्हळ्यार कसं नाही जाल्यार वैकेची कोणाक तरी आता आमी भायर आयले कोणाक तरी आपू काले रे कोणे तरी इक्वल रे म्हणून डायरेक्ट आमी भायर वचच्याक आमकां जायना कसं नाही तरी उद्दाक
बाई सुद्धा करच्या काम ते जायना देवाचे कसं नाही असल्यारे उठूची परिचारकान उठू कोरगेन दवर का नावच असल्यार बरी गंगाळा सुद्धा बोरगेन एकल्यान दवर का तो उठू स्वामीन करचे का जायना ಕೆಲವು ವಿಷಯ तनीची है करका ह्या उठूची तनीची व्यवस्था करका किंतु तांक जीवन मिळले संन्यासी जीवन किंतु त्या संन्यासी जीवनात असल्यार सुद्धा त्यांनी मस्त स्वावलंबी म्हणजे स्वावलंबी म्हणजे आपल्याला पाहिजे उठू जाऊ का मस्त आम्ही निर्धार जाऊन गेलो दुसऱ्याचेर भार घालचे तांका केन्नाही मन नाशे इवन केलो पंता खंयचे तरी मुक्कामाचे लोक येतात स्वामीन एक 10 दिवसाचे मुक्काम दिवका आमकां कसं 10 दिवसामुळे 10 दिवस त्यांनी दिनाशिले त्यांनी कसं पळयत आशिल्ले तुम्ही हांक 10 दिवस दिले हांक चड जात की भार जात की म्हणून पयलीं तांणी पळोवंक घेत आशिल्ले कित्याक म्हळ्यार आमगेलो वास्तव्या निमित्तान तांकां चड खर्च जावन गेलो तांणी खंयची वचून गेलो तांणी हे करचे तांकां मना नाशिल्लें देखून त्या आलोचन कोण गेलो तांणी कॅम्प निर्धार करता आशिल्ले तेन्ना काला म्हळ्यार मस्त कश्ट आशिल्ले सुलभ रीतीन उठू जाय नाशिल्लें आज ही मोबायल आयले आज फोन आसा कोणाक सांगत मरे स्वामीले मुक्काम आसा मरे तुगेले एक सेव जावपा तेन्ना कसं करता एक पत्र बरयलें म्हळ्यार पुरो हांगा स्वामीले मुक्काम येवन जावन वता आता ते पत्र पावून गेलो ताका ते पत्र विषय पळो ताण निर्धार करून गेलो निर्धार केल्या नंतर ताण पत्र बरोवन गेलो ताका हांगा येवपर्यंत मुक्काम जाले म्हणजे ते तितले हे आशिल्ले आज तशी ना 2 सेकंदाचेर हांगा अनाउन्समेंट जाले तुगेले कसं नाही अशी आयज काल म्हणून तेन्ना काल तशी नाशिल्ली सो तसले कालांत तूं स्वामी विचार दवरून गेलो आम्ही वास्तव केल्ले निमित्तान तुमकां भार जायना न्ही बे अशी तरेचे तांगेले आशिल्ले तांणी इतले वैके हे करता आशिल्ले की म्हळ्यार खंय तरी एक प्रतिष्ठा केले खंय एक कडेन खंय तरी एक दुर्गम प्रदेश असले खंय बाथरूम ना कसं नाही ना जाल्यार स्वाम कसं सांगचे की म्हळ्यार कसं नाही म्हटलाचे आनी कसं नसा ताजेन तुम्ही एक बांधून केल्यार वैके तांचो स्नान करून वैके ती वास्तव केले तसं स्वाम म्हळ्यार आमगेलो स्वाम तितले साधारण तुची तांणी राबून गेलो तांगेलें जीवन व्यतीत केलें आमकां शीची हे जावका कोमोर जावका इंग्लिशा कोमोर जावका फाळ्यावंतीरो कसने नाका खाली म्हटलाचे ना वैके एक शांतटी म्हणून सांगतात ते बांधून दिल्यार वैके तंतुची वास्तव कोरून गेलो स्नान करून गेलो पूजन केली तसले तांगेले हे आसा मस्त लोक आज वैके उरगास करतात तांकांय बेजार मरे आमगेल्या गांवां येता सारकी व्हड कार्यक्रम स्वामी कापू का बट व्यवस्था करता तशी तांगेली येना स्वामीन तांकां सांगता आमकां कांय नाक रे आमकां खाली तुम्ही म्हटलाचे ना वैकेची बाथरूम रेडी करून दिल्यार आमी वचून स्नान करून घेवन वतात इतले वैके न्ही त्या वैके जायना जाल्यार त्या सायड ह्या सायड तुम्ही वस्त्र धरून घेवन राबा रे आमी स्नान करून घेवन येतात असल तरेचे स्वभाव आशिल्ले तसले आमगेल्या स्वामी आमगेल्या मठाचे परंपरेन तांणी पीठाधिपती जावन गेलो आमके एक तांगेले सेव करता आसले समाज बांधवाक सेव मेळ्ळे हे अत्यंत भाग्याचे म्हणून तुम्ही लेखून घेवका कित्याक म्हळ्यार तसले वस्त्र धरून गेलो तुम्ही हे करा आमी म्हळ्यार इतले स्वामी त्या लेवलाक वचून वैकेची स्वामी मोक्काम दिता म्हळ्यार हे स्वामीला होडपण न्हयशीची आनी कसं नाही म्हळ्यार त्या न्हयशीची तांगे बद्दल मस्तीतले सांगचे जाता आता सांगले आरोग्या विशयान तू मस्त तांचे त्रास भोगका पडे एक संदर्भ येता खंयचेही एक पीठाधिपती ते आयकुचे इच्छ पावना खंयचेही पीठाधिपती ते आयकुचे इच्छ पावना 1973 याक केन्ना तांणी पीठेर विराजमान जावका ते पीठेर बसचेक तांकां जायना कित्याक की म्हळ्यार तांकां एक्यूट बॅक पेन आशिल्ले सायटिक तांकां हे आशिल्ले इश्यू आशिल्ले त्या न्हयशीची तांणी L1 S5 ह्या म्हणटाची न्यूरोलॉजिकली तांकां मस्त ते हाडाचे हांतू मस्त तांकां एक प्रॉब्लेम आशिल्लो आनी तेन्ना काळार तितले एडवान्स ट्रीटमेंट हे ते म्हणले नाशिल्ले सो ताच जेन्ना आतां आमी कशी 2-2 तास बसयत तशी त्या संदर्भार एक 10 निमिष वैके बशी म्हळ्यार तांकां उठूची शरिराक शिस्त मारी तशी जाता एक नंबर कसकी धाडेल तशी जाता आशिल्ली अंगाक सो तेतून तांकां डॉक्टरान कसं सांगचे म्हळ्यार बेड रेस्ट करा मस्त वेळ तुम्ही ह्या पोर्शनारी अशी पोस्चर दवरून घेवन बस नाकाची अशी हे करतशी बट 1973 अंतू केन्ना तांगेले पीठेर येवका पीठाधिपती म्हळ्यार पीठेर येवन गेले तांणी विराजित जावका बट
विराजित जाऊ का म्हळ्यार तितके वेळ बसयेक तांगेले एक साध्य ना बसून कर का तेही जाता ना किंतु त्या संदर्भात मॅनेज कोण घेऊन विद्युनेची त्यांनी पीठाधिपती स्वीकार केला त्यांना मालगड स्वामी म्हणजे तांगेल गुरुल काला म्हणजे आमगेल परम गुरुल काला तू एक दोन बरे ग्रहस्थ म्हणजे मठाबद्दल अभिमानी स्वाम्याबद्दल कळकळी आशिल्ले स्वाम्याबद्दल वेगळे अभिमान आशिल्ले स्वाम्या वेरी गौरव दवरित आसले आमगेले परम गुरु कालाचे आतानी शिष्य जावन गेलो आता पीठाधिपती जाले त्याचे पहिले स्वाम्याले की मस्त त्यांनी व्यवहार केले निमित्तानं त्यांनी वयोमानान वैकेची एक 60-70 वर्ष त्यांनी झाले आमगेले गुरु स्वाम्या पीठेर असताना त्यांनी एक ग्रहस्थानी स्वाम्याक सांगले स्वाम्यानी पीठेर बसतात स्वाम्या पीठाधिपती जावन गेलो त्यांना त्या ग्रहस्थान सांगले स्वाम्यान इतले कष्ट भोगचे असल्यारी ना इतले कष्ट जाता जाल्यारी स्वाम्याना मुक्काविले आलोचन करचे बरे म्हणून त्याचे तात्पर्य कसं की म्हणे मुक्काविले शिष्याक तुम्ही नियुक्ती करचे बरे म्हणून त्याचे अर्थ अरे बाबा आणि कशी पीठाधिपती जाऊन स्वीकार केला ना आणि त्यांना जे तुम्ही मुकाविले शिष्याबद्दल सांगत होता म्हणजे ही परिस्थिती तुम्ही आलोचन करा असल शब्द त्या व्यक्तीकडच्यानं आमगेल स्वाम्याक सांगका म्हळ्यारी त्यांना स्वाम्याला परिस्थिती कशी असेल म्हणून तुम्ही आलोचन करा त्या शब्द स्वाम्याक सांगका दिले पीठाधिपती जाऊच्या वतासाच्या आमगेल स्वाम्या आणि त्या संदर्भात तांगेल त्या परिस्थिती पळोवन मुकाविले आलोचन करचे बरे म्हणून सांगता म्हळ्यारी आमगेल स्वाम्या कितले वेदना आसले म्हणून तुम्ही आलोचन करा किंतु स्वाम्या असनेची हे कर नाशी 1973 याक त्यांनी पीठाधिपती झाले आणि लगी 1967 अंतू तांका आश्रम दीक्षा झाले 1973 याक त्यांनी पीठाधिपती झाले आणि तदनंतर लगी 44 वर्ष जल्लेरवैके त्यांनी संन्यास कोणाक दिला 44 इयर्स जल्लेरवैकेची त्यांनी कोणाकची संन्यास दीक्षा झाला 1967 अंतू आमगेले प्रिय गुरुवर्य स्वाम्यानं आश्रम दीक्षा घेतलाय करेक्ट 50 वर्षानंतर आमका आश्रम दीक्षा दिले म्हणजे स्वाम्यालेगी एक ते धैर्य त्या व्यक्तीनीच सांगलेर वैकेची स्वाम्यान मात्र कसने विचलित जायनाची स्वतः रामदेवाल पूज करून गेलो त्यांनी निरंतर अखंड जाऊन गेलो रामदेवाल पूज केले तिथले फाटी दुख असल्यार वैकेची गंडकी यात करून गेलो समाजा गौरव हाडील तसले स्वामी म्हळ्यारी आमगेले प्रिय गुरुवर्य स्वामी मस्त लोकांना तांका विचारले फाटी दुख असा हे असा ते असा त्यांनी त्यांनाही सांगता आशिल्ले विठ्ठल विठ्ठल म्हणावे पुढे पाऊल टाकावे विठ्ठल विठ्ठल म्हणका आणि एक पाय घाल वचत उरका तो विठ्ठल आमगेल रक्षण करता आणि आजही त्याची एक साक्षी असा गंडकी यात्रा करून गेले गंडकी यात्रा करताना लास्ट फेज अत्यंत क्लिष्टकर आशिल्ले किते की म्हळ्यारी गंडकी यात्रा म्हळ्यार दुर्गम एक ठिकाण हिम आच्छादित असा त्यानेची विजिबिलिटी कसा नसा ते मस्त कमी जाता आणि त्यांना हिम ते आवृत जाता खई पाय दवरका ते कळना आणि दुसरं कसं की म्हळ्यारी स्लिपरी जाता घालू पुढे निसर्जित असेल एक संदर्भ येता एक ठिकाण फाटी दुख एक ठिकाण ती देवा पेळी एक ठिकाण दामोदर कुंडाक बचका म्हणले एक उत्कट इच्छा एक ठिकाण हांगा रेड वॉर्निंग आईल असा कित्याक की म्हळ्यार ऑलरेडी डेटा किंता चढ मुखार घेऊन वचले एक टाइम लिमिट असा इतली तारीखा भितर वचून घेऊन वापस येऊ का ते कसं टाइम लाईन आशिल्ले त्या पार झाले त्या पार जाऊन एक वार जाऊन गेले एक ठिकाण बिगी सकल येऊ का एक ठिकाण थंय पावू का एक ठिकाण थंय वातावरण आमगेर हातांत ना इतल्यान उठू असल्यार वैकेची स्वाम्याना विठ्ठल विठ्ठल म्हणत दामोदर कुंडात वचून गेलो थंय स्नान कोर गेन थंय वैकेची काही ना कसने ना त्याची कुंडात थंय उद्दा ना म्हणून थंयची कसने स्वाम्याला परिकाष्ट पडया ते दामोदर कुंड ते नाही म्हळे दामोदर कुंड ते कुंडात एक परिमिती पर्यंत उद्दा असा
म्हळ्यार लागी लागी तुमगे केलो पंता एक हरदे लागी उरता पर्यंत नाजाल्यार केलो पंता कुयटा लागी नाजाल्यार पायाचे हाजे पर्यंत उरता थंय गेलतना त्या पायाचे पायमुळा लागी पर्यंत मात्र आशिल्ले म्हळ्यार दिंबी लागी पर्यंत पाय तिमता आसा बाकी आंग तिमना म्हळ्यार अवघान संपूर्ण करचे कष्ट जाता सो बाकी लोकांकडे सांगले स्वाम्यान आनी थंय हें करचे नाका कसं जाता आमी उदक हाडटाची स्वाम्यान हांगा नावचे बकेट ना काही ना आशिल्ले कोळसो तंतुल्यान हाडले तुमी हें करता आमी हें करतात ना अणवाळे क्या थंय गेले थंय इतले वेदर कंडिशन प्रॉब्लेम आसा ते अणवाळपणा या ना म्हणून स्वाम्यान थंय न्हिदून कित्याक म्हळ्यार दिंबीले घेता सम अशी केल्यार काय बूट ना सो स्वामीन कसं केलं न्हिदले न्हिदिल्ले निमित्तान संपूर्ण अंग तिंबून गेला तिंबिल नंतर कडे आणि कोणी आपुरचे जायना त्या एक ठिकाण खडखडो त्याने पुसून घेवचे ना हे ना ते ना कित्याक म्हणा इवन पुसून घेवचे असल्या वल्ल वस्त्रची सुकील वस्त्र काय ते वापर घेवचे जायना त्या वस्त्राने सुकून घेणं त्याने करते जायना वल्ल वस्त्रानची अंग पुसून घेवचे तदनंतर थंय तुले ना पिळे तुले ना उठू देवाक थंय बाहेर काढचे थंयची आसन तुम्ही एक फोटो पडेल उरताले खाली कौपिनार असा मात्र खाली एक कौपिनारी स्वाम बसून घेऊन पूज करून घेऊन आहे तसले आमगेले स्वामी आमका मेळिले हे आमगे भाग्य नेशीच आणि कसं नाही मिळत त्या नेशीची एक संदर्भ येता डॉक्टर तो कसं म्हणते की म्हणारी की हरशी कोण एक लाईन विचारले आता स्वामीशी कष्ट घेता असाची दिवसा एक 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 है जाता आधी फाटी दुखते आधी वरती गोके आधी साया टिकते मस्त एक आज है ते पाले म्हणजे जाऊचे ना असे असताना हे आमगे ग्रहस्थ उरतानी तानी डॉक्टराले की अशी उलयताना म्हणजे स्वामी न्हिदल्याची डॉक्टर थंय असा ग्रहस्थ थंय लागी राखील असा आता कसं करते स्वाम्यानं अशी है जाल्यार आता काय ना बेड रेस्ट करून घे राम नाम जप करते म्हणा अशी बेड रेस्ट करते आणि राम नाम जप करते आणि कसं नाही करते जाय ना स्वामीले की त्यामुळे मस्त भार उभारते जाय ना बसून घे पूज करते जाय ना चढ प्रयाण करते जाय ना हे करते जाय ना त्या करते आणि काय करते कंप्लीट बेड रेस्ट घ्यायचं आणि राम नाम जप करायचं कळे रे स्वाम्यानं आणि तू सांगून गेले खंच व्यक्तीनं हे सांगलं पळया बेड रेस्ट करता तो बेड रेस्ट करते चाल त्याला किंतु स्वामी माझ्या उठूकडे संचार करून समाजात अनुग्रह करते चालते स्वाम्यान केन्नाही बेड रेस्ट म्हणले ना तांगे जीवनात रेस्ट म्हणले ना तांका त्यांनी केन्नाही सांगचे आशिल्ले चेंज ऑफ वर्क इज रेस्ट म्हणून त्यांनी केन्नाही सांगचे आशिल्ले चेंज ऑफ वर्क इज रेस्ट अर्थात आता तुम्ही जर मॅथ्स वाचित आसात मॅथ्स वाचित असताना तुमका मस्त बोर जाला बा एक तास वाचून मॅथ्स बोर झाले मॅथ्स सोडचे सायन्स वाचूचे ते चेंज सायन्स आशिल्ले मॅथ्स आशिल्ले सायन्स वाचील म्हण पुढे ना त्या मॅथ्सा तुल्यान रेस्ट सायन्स वाचूचे सायन्स चड बोर जाले म्हण पुढे ना खेळचे वचचे ते रेस्ट बेड्डाम बसून गे न्हिदले म्हळ्यार त्या रेस्ट न्ही आमगे स्वाम्याले स्वभाव कसं की म्हळ्यारी एक काम तंतुलेन दुसरं काम करते गेल्यार त्या कामातून रेस्ट त्याची आमगे जीवनाचे रेस्ट म्हणटा आशिल्ले केन्नाही तशी आता थोडे वेळ हांगा बसून कसली बरें उरले कडे थोडे वेळ न्हिदून कसली वाचत उरले कडे वापस येऊन गे लोकांक भेट दिले ते रेस्ट दिले तांकां लोकांले भेटी केले तांके फलमंत्रा केले आणि वापस माइंड हे जाले आणि वापस पहिले कामा केले आणि चड हे जाले आणि अशी स्वामीले जीवनात वर्क चेंज ऑफ वर्क इज रेस्ट म्हणून गे न्हू केन्ना सांगत आशिल्ले सो असेल एक तांगे हे आशिल्ले हे एक मठाचे कसन की म्हळ्यारी तांची एक पावट कसन की म्हळ्यारी 1975 वांतू हे मठ करेक्ट 550 वर्ष आणि 500 वर्ष आमगेल स्वामीक 550 वर्ष आणि आमगेल काळांतू 550 वर्ष आमचे सौभाग्य मिळत असा 550 वर्षाचे संदर्भारी हे मठ फर्स्ट स्वामी केन्नाही अभिमाना सांगता बाकी तांणी मस्तीतले हे केल्यार वयकेची अभिमाना सांगता आशिल्ले की करेक्ट पिठेर आयल फुडें फर्स्ट काम खंयचे तरी तांणी जीवमानांत घेतिल्लो म्हळ्यार तांणी हे वाराणसी मठाचे जीर्णोद्धार म्हणून केन्ना सांगता आशिल्ले 1973 ह्या पिठार आयले फुडें पयलीं काम चालू केलें तांणी आणि हे मठ बांदचे 2 वर्ष गेले
पूण 1975 अंतू स्वाम्याच्या उद्घाटन करच्याक जाले जीर्णोद्धार जाल्या नंतर उद्घाटन करच्या मेळ्ळे ताजे पहिले 2 वर्ष गेले कारण कसन की म्हळ्यार हंगाचे एक प्रकृतीचे एक रेस्ट्रिक्शन एक साइड गंगा नदी दुसरे कसन की म्हळ्यार हांगा आराम येवचेक जायना तुमकां पत्ता आसा हांगा मटा येताना कसन जाता कितें जाता म्हणून एक पहिले वाट सान दुसरे ताजे मध्ये खंय गाय येता खंय स्कूटर येता कोण कसं करता तुमकां पत्ता आसा आमी सांगता म्हणना तांतू आई जर मनुष्य जर वाट चुकलो आणि वापस त्या स्पॉटर येवका म्हणल्यार अर्ध तास वता हे तुमकां जाले हल्ले कोणे तरी हमाली सिमेंट घेऊन गेले तासा तागेर वाट चुकलो म्हळ्यार हाँ तन फिरत उरचे अरे पंचगंगा कहाँ पर है पंचगंगा कहाँ पर है या ये ना फिरत उरते तो सिमेंट घेऊन गेले फिरत उरचे म्हळ्यार असल तरेचे रेस्ट्रिक्शन मस्त आसा हे ही कंस्ट्रक्शन टाइम मारी मस्त म्हळ्यार मस्त लोक येताची पळयताची आणि वताची स्कॅफोल्डिंग आणि करताची लागला स्कॅफोल्डिंग करता म्हळ्यार तुमकां आमी कसा म्हणटाची एक स्केलेटन बांधून घेवन दिवू का तांकां ते बांद नंतर ताजे चोड घेवन पेंटिंग करचे की ना ते जीआरसी वर्क की फसाडा वर्क की हे करका ते फसाडा वर्क करका जाल्यार पयलीं आमकां स्कॅफोल्डिंग बांधून घेवन दिवू का तांकां ते स्कैफोल्डिंग बांध की तेरी वेंडर्स पळयताना हम एक बार साइट देखेंगे म्हणून येतात साइट पळेल नंतर ताने हां येताची हम कोटेशन देंगे म्हणून सांगून कडे कोटेशन ना तो ही ना किते की हांगाची पळेल कुडनस पळय ताका वर्क जायना हे गल्ली तुलन हाडचे ते गंगा नदी खंय वयर चढता कसं नाही होत ना ते दोडी तुलन हाडे म्हळ्यारी आज प्लान करतो तो हां गंगा से लेकर वहां से यहाँ पर उतार कर यहाँ पर हम इंस्टॉल करेंगे मुझे हले पेपर आते था गंगा का स्तर बढ़ गया अगर उठो प्लान चौपट आता हंगा तुला गल्ली हाडचे गेले री तक ते वर्कआउट जाय ना त्यामुळे ते हमाली हाड त्या ठिकाण घर ह्या ठिकाण है ते टर्न जाय ना हंग टर्न जाय ना तंतू मध्ये लोक बसले होता व्यापार करत होता कोणा सांगचे सो असल तरेचे नाना रीतीचे म्हळ्यार तान कोटेशन ताजी दिलो होता गंगा नदी तुलन हाण गेर वयर चढ्या म्हणून गेला गंगा चढले म्हणून पण हांगा कोटेशन केलं म्हणजे डिफरन्सच नाही हे तुलन हाडचे हांग तुलन हाडचे मस्त होता त्या कोटेशन दिले त्या सिच्युएशन पळून सिच्युएशन चेंज झाल्यानंतर हांग सिच्युएशन चेंज जाता हांग आयल्या नंतर घालचे मला कष्ट कित्याक म्हळ्यार हांग स्कॅफोल्डिंग घाल पडे ना हांग वच्चे लोकांक जायना हांग वच्चेक जायना हांग लोक स्नानाक वताची सकाळी हांग लाईट ना जाल्यार वचून स्कॅफोल्डिंग आता माती धाडून घेऊ का तसंच तरेची परिस्थिती तो कडे कवची मारता ऍक्च्युअली ताण हांगा दिवसाची वासुदेव हरी म्हणचे किंतु खंयची दिवस धाडेता गोकर्ण मठ म्हणून कवची मारतो ते आमगे निमित्तान जाता त्रास सो असल तरेचे उठूची परिस्थिती हे कोण गेलो हांगा आमी उठूची काम करता आशिल्ले त्या निमित्तान मुंबईकारांनी आमका कमिटी आमी मुंबईचे तांनी आमी येवन गेलो हांगाचे लोकांक सांबाळसून गेलो तांकां कन्वे करून गेलो हांगाचे जन अनवयकेची आमकां सपोर्ट दिवन गेलो आमगेले हे मठाचे रिनोवेशन काम बरे रितीन जावचे कितें हे गांवचे लोकांनी सहकार केले हे आमी केन्नाही उडगास विसरचेक जायना मुख्य जावन हे गांवचे लोकांक बिंदू माधव संविधानांत परिसरांत आशिल्ले तशा लोकांनी सहकार केले कित्याक म्हळ्यार मस्तीतले डॅमेजीस जाले मस्तीतले डेमोलिशन केले ताजी उठूची हांगा बसता हांगातल्यान भायर व्हरका मस्त एक दोन न्ही म्हण हांगचेक हे दिसता ना बरे दिसता सांगा हे जाले ते जाले बट कोण केले पळय ताका हांगा उठूची कळता कित्याक म्हळ्यार ते स्कॅफोल्डिंग घालून गेलो ते हाडचे व्हरचे ते लेबर्सांक हे करचे ते मॅनेज करचे म्हळ्यार एक दोन न्ही म्हण तेन्ना हे उठूची तांणी केन्ना सांगताना आमकां दिसता आमगे ते लक्ष्मी नारायण तीर्थ स्वाम्यान करता तांकां कितले कश्ट जाले उरताले आमकाची हातीतले साधन असून गेनो आमकां कितले त्रास जाता आसा कसले साधन नाशिची ते केन्नाही आमगेले तेन्ना मुंबई कमिटी हे कमिटी म्हणले ना तेन्ना स्वाम्यान हांगा राबून 8 वर्ष राबून गेलो हांगा मठ बांदलो म्हळ्यार ते स्वाम्यान त्याग कितले शिलाय म्हणून गेलो तुमी लेक्चर करता तसंच त्या स्वाम्यान त्याग केले निमित्तान
आजी तुम्ही आम्ही हांग बसून गेला हांग कार्यक्रम करत असच ते मूल श्रेय कोणाक वच का दिले ते लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामीकची संपूर्ण श्रेय पावका कित्यामुळे त्यांनी फाउंडेशन घालून दिले आजी गुरु अभिवंदना दिवस गुरु बद्दल आम्ही सांगले किंतु एक गुरुले विचारधारा असलेली कशी समाजात प्रयोजन करता म्हणून किती एक आम्ही सांगतासाठी आजी प्रत्यक्ष जाऊन गेलो त्या गंगा नदीची आमक सर्टिफिकेट दिता असा कसन सर्टिफिकेट दिता असं की मुळे हांव कितलेही वय राहिल्यार वय त्याची गोकर्ण मठांत मुद्दा प्रवेश झाला यद्राचे ज्ञान म्हणून आम्ही सांगण्याची आणि चढ विपरीत विकोप आयल्यारी कसं नाही तरी मुद्दा बिमचे येताल बट आजही पर्यंत आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामीना हे मठ स्थापन केल्यानंतर त्यांनाच आमक गोत ना किंतु हे खंयचेही कालांतू केन्नाही गंगा आयले हांग भितर आयला लगी आयले आताची मस्त लोकांना ऑलरेडी बुकिंग केल्या फ्लाइट बुकिंग केल्या ट्रेन बुकिंग केल्या हांग बच्चे कुठू लोकांना आमगेल्या वैदिकाक मठाच वैदिकाक हांग गुटू न्यूज आयले वाराणसी फ्लड म्हणून गेलो तुमका त्रास देता असे म्हण आमक काही त्रास ना आमक खरे जाऊन गेलो हांग काही त्रास ना उठू यद्राच उठू घाट बुडले आमगे यद्रा आशील तसं एक संस्था असा तांगेल वैकेची ग्राउंड फ्लोर फर्स्ट फ्लोर उठू कुठून गेले त्यांनी उठू वैर येऊन बसलेच इवन ह्या वर्षाक नमो घाटाक 2013 कसं एक फ्लड आयले ते रेकॉर्ड वैके दांटून घेतले तरीही आमगे गोकर्ण मठांत कसं नाही जी ह्या जायनाची जी रामदेव वीर विठ्ठानंद त्यातून आम्ही सांगले आज स्वतः गंगा देवी येऊन गेलो सर्टिफिकेट देता सा की आमगेल स्वामीनं कसं एक साहस कोर गेलो हे निर्माण केले ते निर्माण केलेला सर्टिफिकेट गंगा देवीची देता सा किते की म्हळ्यारी 1-2 फीट नाही करेक्ट 33 फीट मठ नाही 33 फीट फाउंडेशन मात्र 33 फीट तसल 33 फीटाचेरी आमगेले हे एक मठ स्थापन झाले आमके एक संतोष आम्ही के नाही सांगते 33 कोटी देव मिळाले म्हणून आम्ही सांगते 33 कोटी 33 फीट एक फीटात एक कोटी देव राबून घेऊन आम्ही रक्षण करता असा म्हणून आम्ही लक्षात आताही जर तुम्ही सकल गेले रे फाउंडेशन पडले रे तुमका पळू शकणार शिलाम फाउंडेशन बांधून घेऊन गरजेचं असा म्हणजे त्या कालाचे आम्ही लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी 9वे आम्ही 24वे कितले अंतर असा पळया तुम्ही 9th पॉइंट आम्ही 24th पॉइंट सो 9th स्वाम्यानं त्यांना आलोचन करून हांग शिलाम फाउंडेशन घाल गेलो त्याचेरी मठ बांधचे साहस आमगे स्वाम्यान त्यांनी केले सो त्यांना तुम्ही आलोचन करा तांगेल दूरदृष्टी कितला शिलाय म्हणून हांगाचे रेकॉर्ड 74 72 की 73 मीटर गंगा नदी वैरायला पुढे हांग डेंजर लेवल चाल जाता एक्चुअली 70 वैर केले डेंजर लेवल चाल जाता कडे 71 72 हे पण ता उटूची 71 72 लेवल आ योट घेन पावले यद्रा उटू पळले उटू भरले हे भरले किंतु रामदेव वीर विठ्ठल लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामीले विचारधारानं आमगेले हे कसनेची हे जैनाची आत गंगा शांत झाली अथवा पसानी देवंत असा सो एक संदर्भात आम्ही योचेत ते हे एक महिने ते अशीची प्रेडिक्ट करते जायना खंयची हे उठून त्यामुळे खंयची उद्दा हे झाले उठू हंगा येता त्यामुळे गंगा प्रवाह कशी असते सो तसले एक गंगा प्रवाहांतू कसनेच्या मी प्रेडिक्ट करते जायनाशी तसल संदर्भांतू स्वामीला आलोचन करून त्यातून आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी के नाही तांके मना हंगा अन्नछत्र जाऊ का म्हणून त्यातून आम्ही हंगा सहस्र ब्राह्मण भोजन करत असे ते चलत असकी ना म्हणून गेलो हंगा वैदिक पत्र बरेताना कायम त्यांनी विचारचे म्हणाली गंगा नदीचे स्तर खै आयले कारण की म्हणाली तांका एक होत असा गंगाचे हंगा स्तर वाढत होता पावसाळी समय मळकुडे ना पहिल त्यांनी गंगा स्तर खै पाविल असा किती लेवला घेऊन गेल पाविल असा कसं नाही तरी ह्या दिला अशी स्वामी प्रश्न घालेल उठूची पत्र मिळता त्यांना कळता हा स्वामी त्यांना तुलेनच त्या एक पळून घेता शिलाय म्हणून गेलो त्यांना पुढे कळत असेल सो इतले साहस घेऊन गेलो आमगेल्या परंपरे
स्वाम्यानं हे मठ बांधले आमगेल प्रिय गुरुवरे स्वाम्यानं तसं मठ वापस रिनोव्हेशन करून घेणू असल हांगा RCC चे कट्टड त्यांनी निर्माण केले तदनंतर आमके एक अवकाश मिळो 50 वर्ष झाले वापस आम्ही चातुर्मास करता सांभाळ किती आताचे कालमानाप्रमाणे आताचे चंदाई प्रमाणे कर काम घेऊन आम्ही संकल्प करून घेणू आमका मुंबईतून आमका सर्वही लोकांना आमका विशेष जाऊन गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सव समिती तांगेकडच्याना कडे नितीन गोकर्ण ताणे मस्त आमका कित्याक की म्हळे हेरिटेज अंग कसने आपुडचे गेलं म्हळ्यारी खंय तरी फोटो कांगी घालून म्हळ्यारी त्यांनी येतात हे पहिलेच्या आमगेल कसने चढ व्याप्ती असेल तसं आमगेल क्षेत्र नाही हे आमका मस्त दूर असेल तसं क्षेत्र आणि मॅनेज करच्या घरी हे जाता सो तसं असताना एक संदर्भ शिलो खाली एक पत्र घाले केन्नेता म्हणून विदिन 1.5 महिने भितरी आमके अप्रूवल आयले की तुम्ही रिनोव्हेशन करचे काढना म्हणून त्यांनी परमिशन दिले आम्ही प्लॅनचे म्हटले येत की ना जाय ना मस्तीतले हे आशिल्ले हेरिटेज मस्तीतल्या गंगा न्हंय लागीं आसा परमिशन दिता की ना म्हळ्यार तेन्ना बांदचेक आनी आतां बांदचेक मस्तीतले फरक आसा सो मस्तीतले अडचण परमिशन आयले की तुम्ही बांदाची म्हणून सो त्या परमिशन मिळेले काम चालू जालें त्या परमिशन मिळताना मार्गदर्शन करून कोणाले वच का खंय वच का कशी उलोवका कशी पत्र व्यवहार करता त्या उठूची आमका हे केले तसले नितीन गोकर्ण ताणे हांगाही तुमका गोत्तशीर पाव उरताले सिंपल तुम्ही काशी विश्वनाथाचे कॉरिडोर कसं पळयता ताची त्याची व्यक्तीले एक प्लॅनिंगाचे अंडर तू जलील तसले काशी विश्वनाथ कॉरिडोर अर्थात आमगेलेची समाजाची व्यक्तीनं त्या कॉरिडोराक एक प्लॅनिंग केलं म्हळ्यार हे एक आमगेल्या समाजाचा अत्यंत अभिमानाची गोष्ट त्या व्यक्तीनची त्यांना हांगा राबून घेऊन प्लॅनिंग केली उठूची कॉर्डिनेशन उठूची तागेल कालांतूची ते कॉरिडोर निर्माण झालेले आज वैकीची तो व्यक्ती आज ही हांगना वाराणसी पहिले तागेले कार्यक्षेत्र आशिल्ले किंतु आता तो दुसरे कडेन त्यांनी शिफ्ट जाल्लो आसा किंतु आज वैकीची तो नितीन गोकर्ण जर हांगा आसल्यार आयल्यार वैकीची तांणी पहिले आमी उठूकडे वचून गेले बिंदू माधवाले गेले काशी विश्वनाथाले गेले काल भैरवाले गेले तो आयले म्हळ्यारी नितीन साहब आपको हम नहीं भूलेंगे म्हणतात कित्याक की म्हळ्यारी त्या व्यक्तीनं हांगा शिकतसले प्रत्येक लोकांक देवस्थानाक कसकसन परमिशन जावका उठू लोकांक परमिशन हान घेवन ताणे सर्व ही कार्य करूसून दिल तसले व्यक्ती म्हळ्यार आमगे नितीन गोकर्ण खंयचेही हांगाचे देवस्थान तांणी आयल्यारी सर आपको हम नहीं भूलेंगे कित्याक की म्हळ्यार तागेल निमित्तान मस्तीतले देवस्थानाचे हे आमगेले कसं एक हे की म्हळ्यारी आमगेले गोकर्ण म्हणटा तागेल नावान तो गोकर्ण आशिल्ले सो नितीन गोकर्ण म्हटके ना म्हणता म्हणते काम गमत आशिल्ले सो असेल एक संदर्भ तागेल नावान तो गोकर्ण आशिल्ला जना आमगेले पत्र व्यवहारान तो गोकर्ण म्हट आशिल्ले म्हणता नितीन गोकर्ण के ना म्हणचे आणि वचे काम गमत आशिल्ले सो तागेल एक सरनेमान वैकेची आमगेल काम जावन आशिल्ले सो नितीन गोकर्णाले निमित्तान जाव कडे आमगेले आज एकनाथ प्रभू असा तान वैकेची एक होड मनान तागेले एक इच्छा आशिल्ले की हे एक संदर्भारी कसं एक दान करता म्हणून गेलो ताणेही हांगा दान धर्म कार्य ताण केले आमगेले HK शेणे तो मुंबई उरता ताण वैकेची हांगा एक विशेष ताणे दान रुपार केले कडे आमगेले मादनगिरे म्हालसा सिद्धिविनायक देवस्थानांतू आम्ही केन्ना हांगी एक रिनोव्हेशन करता म्हणून फुडें ना तांणी आमचे कसं एक हे म्हणटाना कडे तांचे एक विशय पळोवंक नायलो कडे तांणी तांगेले एक लाकूड आशिल्ले ते लाकूड तांणी आमगेले आर्किटेक्ट सदानंद नायकाक दिले आणि ते लाकूड कितले क्यूबिक फीट लागता संपूर्ण तांणीची ते दान कोर घेवन तांणी हे केले तदनंतर ते SV नायकाक पावयशिल्ले आणि SV नायकान ताका ते 50 वर्साची अभिमानान आमगेलेची प्रथम मठ म्हणले हाजेन ताणे लाकूड दिता म्हळे आणि हाणे कार्पेंटराक कसकसन हे जाता ते सर्वही हांव दिता म्हणून सांगले तदनंतर आमगेले गोपुराचेर कलश आमी चडोवपाक म्हणून आमी विचार करत असताना आमी नवीन कलश कित्याक पहिले हाका भांगराचे लेप आशिल्ले भांगराचे लेप आशिल्ले म्हणून आमी ते सकल देवेले तांतू कडे नवीन म्हळ्यार 50 वर्ष जावन गेले ते कलश दवरले
तेही मस्त है जाताशी म्हणते तरी आम्ही नवीन कलश करता म्हणकना त्यांना प्रबोधू आणि रमेश त्यांनी एक ह्या कोरगेनु तांब्याची जी कुटूची ह्या कोरगेनु तागेले देखरेखी का तागेले घरची बले लागले अशी दिवसा सकाळी उठून पडत नाही थेही जी वेट झाल्याशिलो आणि गावांत कसं काम करता लोक मस्त साची सो थेहीच ह्या कोरगेनु बरेची सुंदर ते आमक कशी मना आशिल्ली तशीची तांब्याचे गोपुर ना कलश निर्माण करू कडेची ताजे कसं एक भांगराचे लेपन जावक आशिल्ले त्या भांगरा लेपन वय का आम्ही करून दिता म्हणून सांगून गेलो त्यांनी करूसून गेला त्यांनी वैकेची हांगा पाऊसून दिले तर नंतर आमका विशेष जाऊन गेलो संदीप शिकरे हांगासा आर्किटेक्ट ताणे तागेल जीवनांतू कसं ताणे आर्किटेक्चरचे शिक्षण दिले घेतले ताणे त्या शिक्षणाचे संपूर्ण एक सेवा रूपारी आमगे मठाच किती तो आमका व्हिडिओ करून दिसतात एक वैकेची फलापेक्षा नाशीची कसनेची स्वार्थ ध्यानाची परतगाडी मठा जावो नादेल हंगाई जावो खईची कसने आपले त्याच्याकिंता चढ तोची दिता सबिना हा आमगे करचे कसने चिताने अपेक्षा करनाशी इतले क होड मनान तो आमका सहकार दितासा तो दिश्याक मात्र साधा दिसतास तुमका हाय काय ना रे खाली जुब्याला समरो मग कसं ना म्हणूया किंतु तागेले उठू अमेरिकान तो जपान तो ऑस्ट्रेलियन तो उठू तागेले असा तेही वैकेची इंटरनॅशनल प्रोजेक्ट के है के ताका मळे तितले तागेले बिझी शेड्यूल तर है ते असल्यारी किंतु मठा के नाही ना मिळणार मठा केन स्वामन आपले त्यांनी येऊन गेलो तागेले कसं एक ज्ञान शिक्षण केलं असा ते शिक्षणाचे मठाक मागे करते कसं नाही असल्यारी ते सेवा म्हणून तो करत असा नासिका आम्ही केले नासिका आम्ही हे दिले नासिकाची वैके तशी वाराणसी दिले वाराणसी वैके एक वैकेची आमगे अपेक्षा करण्याची ती ताक तुमक दिसतासा हा यंग सोडताला ताक 60 वर्ष आमका फुल टीम सीनियर सिटीजनची एक दोन लोक मात्र सोणू बाकी उठू लोक एकले 88 एकले 80 एकला 68 एकला 60 उठू सीनियर सिटीजन आम्ही एक थोडे कमी असाची 90 किंतु बाकी उठू लोकांना इतलेची किंतु कितेक आणि उठू मालगड स्वामी उठूची त्यांनी एक वडनाट दवर घेतले मालगड स्वामी त्यांचे एक विश्वास दवरले मालगड स्वामी सांगितलं वैकेची लोकाले संपर्क दवर घेतलेला असा अनेक लोकाले संपर्क दवर घेतलेला असा ते संपर्काच बलानं आज वैके त्या बिंदू माधवा येत राख आम्ही टेंट घालला असा ऍक्च्युअली आमक कसने संबंध ना किंतु त्यांची वैद्य घेऊन आराम से डालो जब जब फंक्शन रहेगा आप यहाँ पर ही डाल दो आप निकाल लो मत यहाँ पर ही रखो म्हणून सांगून गेलो संपूर्ण चातुर्मास जावेपर्यंत त्यांना थेही दवरलं सांग म्हणजे त्या रीतीचे सहकार्य कितेक मिळाले आमगे लोकाले एक संपर्क बरे असा म्हणले निमित्तानं त्यांनी आम्ही कसं नाही केलं पैकी आप कर दो कुछ प्रॉब्लम नहीं है कुछ भी रहेगा तो हम देख लेंगे म्हणजे इतले त्यांनी आमची गिल नाही झाल्यार पैकीची आमगेले म्हणून गेले एक भावनेनं त्यांनी ट्रीट करता म्हणाली तर एक कारण की म्हणाली ह्याची जी कमिटी लोकांना तांगेले एक दवर घेतील तसं एक बांधव्य त्यांनीची अनिल किंजेवडेकर तागेल बापसून हांगा मठ बांधिले आज तो वापस हांगा रिनोव्हेशन करत असा नंतर आमगेलो शांताराम भट स्ट्रक्चरल इंजिनियर जाऊन SS भट आज वैकेची 50 वर्षा पहिले असेसमेंट कर काशी त्यांना संदीप शिकरेकर हांगाचे रिनोव्हेशन कर काय झालेली त्या फसाडा करताना फसाडाची वेट जाऊ काशी फसाडा वेट डिपेंड्स अपॉन द स्ट्रक्चरल ते स्ट्रक्चरल लोड घेत की ना आणि त्या लोड कळ काय झालेली ड्रॉइंग हे SS भटाले 50 वर्षा पहिले केली तसं ड्रॉइंग वैकता गेले कसे मठाचे 50 वर्षा पहिले कितले त्यांना खंचे लॅब जॉईन खणी आणि असले खंचे MM चे रॉड घालले त्यांना 415 आता 550 म्हणता त्या 450 ची घालले आता 550 500 600 स्टील आणि आइल असा त्या 400 450 चे ग्रेड असिले त्या ग्रेडाचे स्टील घालिले त्या ह्या रीतीचे कॉन्क्रीट घालले पाईपलाईन हांगू तुलन भेलिले लोड हांग दिले हे अशी मुंगे नो त्या प्लॅन तागेले कशीले त्या प्लॅन संदीप सिक्रेट ऑफिस आपलं ताजेर लोड कॅल्क्युलेशन करून आजेर कितले पसाड घरचे जगता म्हणले कळले ते SS भटाले कॅल्क्युलेशना निमित्तान ते SS भटान दवरील तसले तागेल त्या प्लॅना निमित्तान आजकल आमगेले किची
मार्कशीट आमगेल हातान उरना 10th स्टँडर्ड मार्कशीट आमगेल हातान उरना किंतु तागेले की 50 वर्षा पहिले केली तसं ड्रॉइंग आणि त्यावेळी हातानं त्यावेळी हातान 50 वर्षा पहिले काही नशिले तो हातान केली तसं ड्रॉइंग तागेले की अशिले तिथलं ताणे एक बरे रीतीने मेंटेन करून घेणं ताणे दवर घेतले तदनंतर आमगेलो मुकुंद कामात अंगाची क्लीनिंग डिपार्टमेंट हाऊसकीपिंग आचे हंगा उठूची जावकाशी तसल्या व्यवस्थेक ताणे अनुकूल कोण दिले अनंत पै ताणे उठूची डॉक्युमेंट्स रेडी करचे कशी कोटेशन घेऊचे पेमेंट केल्यानंतर डबल चेक करू सुचे दोन लोकांकडच्यान ऑथरायझेशन हाडू सुंगे तांगेल ऑथरायझेशन झाल्यानंतर ताणे पेमेंट रिलीज करचे सो असले पण उठू लोकांना हंग येऊन राखच्याक जायना मुंबई तुलनाची येऊन घेणं कर का हा आज ही तुमका अनुपस्थिती आज किती काही ना फॉर्म हंगेल बद्दल सांगता सर किती काही ना तू मुंबईच्या शिलाच्या ना 20 दिवसानंतर वडा लागतो गणपती परब ह्या उठू लोक वापस नाही असत एक ठिकाणा हंगाही त्यांनी तांगेले श्रम दिलसा आणि वापस त्यांनी वडा लागतो आता ते उत्सवाची तयारी उठू लोक हाय असायचे उठू लोकांना कोऑर्डिनेशन करून घेतलंय 15 दिवस हा राबचे तर हा वापस होता हा 15 दिवस येऊचे म्हणजे हे एक स्वामेल सेव करचे तू खंचे रीती कमी पण जायना शिवूर कामळ किती मस्त लोक हंगा सहकार्य दितासाठी तदनंतर किरण कामात तोही तुमका 60 उरतार म्हणून किंतु ताकपळ्याला 68 तो हा तो तुम्ही दिसताले सांग म्हणून बरोबर समोर हँडसम दिसताय किंतु ताकपळ्याला रे तो सिनियर सिटीजन कोणाक कळना 68 वैरी ताका झालेला असा ताण्याने पसाडाचे संदर्भारी वेंडराक बुद्धून घेणो ताका हाडून घेणो त्याची काम जाताना थेंतुलन पेटोचकी ते चेकिंग करची की त्या जबाबदारी दिवचे त्यांनी हे केले सुभाष पै किरण कामत आणि उठूची क्वालिटी चेकिंग करताना नाम गेले किंजवडेकर तांगेले कोऑर्डिनेशन करते तांके अप्रूवल दिवचे ना संदीप चिकरेले बोलवून घेऊन तांका हे करचे त्याने उठू करता शिला विशेष जाऊन फसाड करताना ते उत्कांतू समची एक 10 दिवस 20 दिवस उत्कांतू उरकाते सो ते सम क्युरिंग आणि झाले की ना ते उठूची हानी पडत असेल हे बचून गेलो ते सम कोंडांत घाले की ना तांगेले फोटो हाडून खंचे देतात तू कोंडांत घाले खंचे दिवसात तू बाहेर काढले हे बपून एक सरप्राईज विजिट वैके करते शिले ताका सांगून येन मचिन सरप्राईज विजिट करून घेन आमगे तंतुवास की नाम म्हणून घेन पडूचे तो असल्यानी कोण घेनो आमका सुभाष पै नाजरे सचिन कामत हानी एक सहकार्य आशिले शांताराम भट तरी हागेले शांत गुणान उठू काम जावन होता हंगा मस्तीतले पेपर वर्क आणि तो अध्यक्ष जावन आशिल्ले निमित्तान मस्तीतले सायनिंग अथॉरिटीज ताकासा त्यातून हंगा बिंदू माधव देवस्थानाचे अर्चकालिक व्यवहार जावो ना आमगेल अर्चकाक व्यवहार जावो ना अशी आसा ना दिले किरण आचार्य ताणी अर्चकत्व करताना मस्तीतले ताकाही त्रास देता अनवाळपण करताना हंगा पिंड प्रदानाक लोक येताची टुरिस्ट लोक येताची तांगुटू लोकांक सांभाळसून जयमध्ये पूज करून उठूची ह्या सर्व ही कार्य करतात ह्या उठूची एक मस्तीतले कार्य असा रामनाथ शानबाग जावो गणपती शानबाग जावो प्रत्येक लोकांनी यत्किंचित कसन तांगेले मनान असा त्यांनी उठू लोकांनी सेव केलं असा केलो लोकांनी द्रव्य रूपाने सेव केलं असा केलो लोकांक शारीरिक रीतीने सेव केलं असा केलो लोकांक ज्ञान आपल्या ज्ञान कसं नसा ते ज्ञान दिवून गेलो त्यांनी आमका हांगा सहकार दिलं असा प्रत्येक लोकांक सहकार दिलं तसले लोकांक रामदेव वीर विठ्ठलाले विशेष अनुग्रह तांक प्राप्त जावो म्हणून गेलो तांगेला आम्ही हे उठू लोकाले नाम घेऊन गेलो वैयक्तिक जाऊन गेलो आम्ही सांगले किती की म्हळ्यारी बाकी खई आम्ही मठ बांधचे जाता किंतु वाराणसी तू मठ बांधकाम म्हळ्यार असं पळय ओढ एक साहस करता आम्ही साहस केलं म्हणून आम्ही सांगचे नाही किती की म्हळ्यार हंगाचे परिस्थिती तुम्ही पळयल्यार कळता आमचं रिनोव्हेशन करचे काम कशी झालंय खाली रिनोव्हेशन है मात्र संपूर्ण बांधकाम कर काम म्हळ्यार तुम्ही आलोचन करा आरएमसी खंय तुला हटते तुम्ही आलोचन करा गंगा नदी तुला हटते जायना हंगा तुला गल्लीन तो वरच्याकडे जायना सो त्यांना पळया त्यांना कॉन्क्रीट आज वैके किती घट्टी असा कशी ते बांधले मालगड स्वाम्याना त्यातून तांका एक अभिमान त्यातून केन्ना सांगता आशिल्ले 1975 तू आम्ही करेक्ट 85 वर्षाचे संदर्भाची आमगेले जीर्णोद्धार जाता वाराणसी मठ बांधिले हे आमगे जीवनात ओढ हेगली कमून घेना तांणी केन्नाय सांगता आशिल्ले कारण कसं की म्हळ्यार आज आमकां कळता रिनोव्हेशन
अशी मुन्नी दिवसा कॉल येता आणि आई ना भेटो तो गल्ली तुला नियोजन ह्या म्हणता त्या गंगा नदी लेवल चढद्याल म्हणता हंगा साईटारी प्रॉब्लेम जात म्हणता म्हणे एक जाय ना काम धाम ना म्हणे ह्याची एक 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 रिझन त्यांना आमचं दिसतात त्यांना स्वामन कशी केलं मारे स्कॅफोल्डिंग ना कसं नाही ना आता तुम्ही का 3 माळे फ्लोर बांधले 1 2 नाही 3 माळे फ्लोर बांधले कशी बांधल्या म्हणून तुम्ही आलोचन करता सो इथले क साहस घेऊन गेलो प्रिय गुरुवर्य स्वाम्यान ह्या बांधले आज ही तसले प्रिय गुरुवर्य स्वाम्याले एक जन्म तिथी निमित्तानं आज अभिवंदना कार्यक्रम दवन घेतले आणि आता सर्व लोकांना गोष्टीशील प्रमाणे मुकाविले 550 वर्षाचे कार्यक्रम पत्रकारी मठांतून जाऊचे असा आणि लगी खाली 70 डेज मात्र राम नाम जपूचे खाली 70 डेज मात्र आता असा आणि कची मुक्काड कसा म्हणून आणि कळला मुक्काविले कसं नसा ते मुक्काविल दिवसांतून सप्टेंबर 7 तारीखाक आम्ही सांगताची आज डेट आम्ही मात्र सांगले इथे दिवस डेट व्हायचे सांगनाशील आम्ही किंतु आता सप्टेंबर 7 तारीखाक कसन कर का कसन जाताले राबताल की कंटिन्यू जाताल की आणि कसन ऍडिशन जात की ना डिलीशन जात की हे वेट अँड वॉच सप्टेंबर 7 त्याच्या पहिले पूर्व तयारी केलो कोण घेऊ का समाज बांधवाले एक अभिप्राय आम्ही घेऊ का कित्या की म्हणारी समाज बांधवान कर का आम्ही सांगले जाय ना समाज बांधवाला वेगळी प्रतिक्रिया कशी असा हे आम्ही समजून घेऊन कडेर आम्ही निर्धार घेऊ का हे एक शॉर्ट पिरियड असेल 550 डेज हा शॉर्ट मुळे तशी शॉर्ट नाही 1.5 वर्ष मला ओढायची किंतु शाश्वत जाऊन करचे का हा काय शॉर्ट म्हणून आम्ही सांगितलं 50 शॉर्ट म्हणता आम्हाला सॉंग आहे त्या पावन घ्या नका की अरे निरंतर करचे का आणि 50 अंतर असा सोमवारी दिवसांतू सप्टेंबर 7 तारीखाक आम गेलाय अंतिम विसर्जन मृतिका विसर्जन जाऊन सभा कार्यक्रम असा त्या दिवस आम्ही घोषणा कसन करेत म्हणून आम्ही त्या दिवस आलोचन करून सांगका म्हणून आम्ही देखील असाची किंतु एक विचार असा की आम्ही चातुर्मास कालावधींतुची 550 कोटी राम नाम जप जलारी 550 वर्ष झाली तसं मठांतुची स्वाम असताना 550 चातुर्मास करतानाची 550 कोटी राम नाम जप जलाय म्हणले जाऊ म्हणून आम्ही हे करत असायची आणि देवाल दयेनं ते जाऊची तसले संदर्भात आम्ही पावल्या म्हणून आम्ही लेखत असायची आणि थोडेची कमी असा आणि हंगतुल्यानं करेक्ट 1 महिना बाकी असा आणि 30 दिवस मात्र बाकी असा आणि ह्या 30 दिवसा भितरी लेकिन तिसला जप जाऊन 550 वर्ष 550 कोटी राम नाम जप जाता म्हणून आम्ही रामदेव वीर विठ्ठलाला की प्रार्थना करताची मुकावे दिवसांतू अशीची तुम्ही सर्व लोकांना सहकार करचे परतगाली जाऊ तसले 550 वर्षाचे कार्यक्रमांतू सर्व लोकांनी उपस्थिती उरचे तिथे की मला मी जलतीतले उठ लोकांका मी सांगितलं असा त्यांनी अशीची इन्व्हिटेशन चांगले घराक पाऊच तशी वेकेची व्यवस्था केलेली असा काही चूक जायनाशी उरका म्हणून आम्ही मस्त विशेष काळजी घेऊन हे केलं असा ऍड्रेस लिस्ट कुठे लोकांना मिळलं असा तांक पावील नंतर तांगेल मुख्य काम कसं की म्हणाली की कोऑर्डिनेशन म्हणाली तुम्ही खंचे दिवसाक येताची तुमगेले हवन सेवा खंचे दिवसाक असा किती लोक येतात कसं नाही तरी एक तुम्ही फ्री डिटेल्स दिलं म्हणाली आमक परतगाळीन तू व्यवस्थित करचे आमक एक अनुकूल जाता आमक एक पहिले एक कळता की ह्या दिवसाक हे खाऊन तुले ना लगी इथ लोक येता इथले लोकांका आम्ही खैन व्यवस्थित करता अंक खैन तुला आपण हडका हे सर्व ही व्यवस्थित करते आमक एक अनुकूल जाता सो हे अनुकूल जाऊच किती तुमगेले एक आमका सहकार जाऊ का विशेष जाऊन गेलो 120 सेंटर सांग प्रति एक दिवसाक 12 सेंटर सांग अवकाश असा 10 दिवसाच हवं ना एक दिवस एकादशी त्या दिवस हवन उरना तो प्रति सेंटर प्रति दिवसाक 12 सेंटराक मेळ गेलो 10 दिवसाक 120 सेंटर सांग जाता सो प्रति एक सेंटराक खंच दिवसाक तुमगेला हवन म्हणून गेलो आम्ही तांके एक पत्र बरेताच की तुमगेला ह्या दिवसाक हवन असा
तुम्ही येऊची तशी सर्व लोकांना अनुकूल करून येऊ का आम्ही त्या डेट आम्ही आलोचना करत असत केन्ना येऊ का कशी करका किती करका दुसरेचे कसं की म्हणाली रथयात्रेचे डेट वैके तुमका आजपर्यंत होत ना सो रथयात्रेचे वैके डेट्स आम्ही फायनलाइज झाले लास्ट एक राउंड बाकी असा त्या एक चेक झाल्यानंतर ताची वैकेची तुंगेल जप केंद्राक रथयात्रा खंच तारीखाक खंच समायाक केन्ना तुम्ही सोण दिव का कसं तुम्ही करता ह्या उठूची डिटेल जाऊन घेऊन आम्ही पत्र रूपारी तुमका पावेस येतात त्या पाविल नंतर सर्व लोकांना जापका वटू बसून गेलो कमिटी की कसं तुमगेला असा तांगेले बसून कशी कार्यक्रम करेत किती करेत हे तुम्ही निर्धार करून घेऊन कडेरी तुमगेल गावान तुम्ही आचरण करचे त्या उठू नंतर लास्ट फायनल डेस्टिनेशन परतगाली घेऊन घेऊन हवन कार्यांतवैकेची सहभाग जाऊन घेऊन प्रत्येक लोकांना ज्याला तिथले चढ परतगाली महोत्सवात सहभाग जाऊ का कित्याक की म्हळ्यारी पदे पदे अवकाश मिळना अनेक लोकांक 85 वर्षाचे मिळ्या मस्त लोकांक 85-50 वर्षाक येऊ का म्हणून मस्त लोक प्रयत्न करत असतात आणि मुद्दाम सर्व लोकांना हे 85-50 वर्षाक जीव मानांतूची एक पंथेच्या वापस 550 या आणि आयल्या रे त्याचे चढ येते विना रिटर्न जाऊन घेऊन 550 केन्नाही वापस या ना सो केन्ना असा त्यांनी सर्व ही समाज बांधवांना जी लाभ घेऊन घेऊन ते उपस्थिती उरकाम घेऊन सर्व लोकांना वापस क्षेत्रांतूची रामदेव वीर विठ्ठला सन्निधानांतू बिंदू माधव क्षेत्रांतूची तुमका मी वापस पुनः आमंत्रण दितासाठी इन्व्हिटेशन थोडे दिवसांना उठू लोकांक पावता केलो कसने विषय चुकील असल्यारी ना कसनेची सांगते तुमगेल गमनाक आईल नाजलेरी मुकाबिल दिवसात तू आमगेल कमिटी तर्फे जावो नाजर आमगेल सोशल मीडिया टीम तर्फे जावो कसने तरी उठू विषय तुमगेल येतराक पाऊस तशी व्यवस्था करता मिळे किंतु आईच्या दिवसाक स्वाम्याला अभिवंदना कार्यक्रमा निमित्तानं अनेक भाविक लोक दूर दूर गावांतल्यान आईल आसा तशीच फाल्या दिवसाक सुद्धा पुन्हा जाऊन नशिल्ला जन हांगा जानू घान घेवची की नाजाल्यार रे अर्घ्य प्रदान अर्पण करची की इत्यादी तर्पण आणि सोडतेने असा सर्व लोकांनी क्लप्त समयाचेर येऊन गेलो तुम्ही सर्व लोकांना सहकार देऊ का तिथे तुम्हाला सकाळी तुलेन कार्य हांगा आरंभ जाता त्या निमित्तान सर्व लोकांना क्लप्त समयाचेर येऊन गेलो हांगा वैदिक कशी तुमगे मार्गदर्शन करतात त्या अनुप्रमाण तुम्ही उठू लोकांना सहकार देऊ का म्हणून या संदर्भात सांगता मिळे त्यानेशी तदनंतर मुकाबील दिवसांत हांगा लक्ष्मी नारायण हृदय हवन कार्यक्रम दवरले कारण कसं की म्हणे हे लक्ष्मी नारायणाक वेकेची हांगा स्थापन जाऊन 85-50 वर्ष जाता ताकेक विसरते जायना न्ही खाली रामदेव एकलोची उरगास कोण घेऊन बसला स्वामी मागीर बद्दल काय आलोचन केला ताण एक सांगचे नाका म्हणजे किती तागेल एक संप्रीती कितरी तागेल वेकेची लक्ष्मी नारायण हृदय हवन कार्यक्रम आम्ही हांगा दवन घेतिल्लो आसा त्याही कार्यक्रमात तुम्ही अवश्य जाऊन घेनो हांगा कशी तुमका अवकाश आसा तशी तुम्ही हांगा सहभाग जावचे किंतु आयच्या दिवसाक विशेष जाऊन तुम्ही सर्व लोकांना हांगा येऊन कार्यक्रमात उपस्थिती केली बद्दल आम्ही संतोष अभिव्यक्त करताची ते सगळ्यांक बर घडव तुमगे घरांतू तुम्ही करत असेल उद्योग व्यवसायांतू तुमगे जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नंदतुरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद पर भाषणाच्या मंगल घडताची श्री कृष्णार्पण श्रीमद विद्याधीश स्वामी गुरु महाराज की जय गो गणपति वाली जीवोत्तम महाराज की जय समाज बांधवांना विनंती आता स्वाम्यानं आमच्या दीर्घ मंजनानंतर सर्व लोकांना भोजन प्रसादाक वयर वचून भोजन प्रसाद घेऊनच तुम्ही मुखार सुका म्हणून तुम्ही सर्वांनी विनंती